जॉईन कर. हरे कृष्ण. सर्वांचं आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आता आपला जो क्लास आहे त्याची सुरुवात नेहमीप्रमाणे गुरुवंदना आणि मंगलाचरण आहे तर ते आपण गाऊया आणि त्यानंतर आपला आजचा क्लासची आपण सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं आजच्या या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आज जो पाहणार आहोत तर तो बुद्ध अवताराचा उर्वरित भाग जो आहे तर तो पाहणार आहोत. तर आपण ह्या हरिवंश मधल्या या श्लोकापासून सुरुवात करणार आहोत. तर हरिवंश पुराण म्हणून जे आहे त्याला उपपुराण म्हटलं जातं. म्हणजे जे भागवत पुराण किंवा अशी इतर अनेक पुराण आहेत तर महाभारताचं उपपुराण असं म्हटलं जातं हरिवंश पुराणाला. तर त्या पुराणामध्ये ह्याचा उल्लेख केलेला आहे. तर ह्या पुराणामध्ये काय काय आहे आणि हा श्लोक कसा काय बरं इथे म्हणजे त्या हा श्लोक मधून म्हणजे ह्या श्लोकाची जी रचना झाली त्या माध्यमातून हरिवंश पुराणामध्ये इथे काय काय भगवान यांच्याबद्दल सांगायचंय तर हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. मग आता हा भाग आपण समजून घेणार आहोत की हरिवंश पुराणामध्ये काय काय उल्लेख आलेत तर तो भाग आपण समजून. तर आता हे सगळे संदर्भ आहेत ते खूप आपण चांगल्या पद्धतीने समजून घेणार आहोत कारण बुद्ध अवतार खूप महत्वाचा अवतार आहे भगवान यांचा आणि त्याबद्दल बऱ्याच जणांना फारसं काही माहिती नसतं म्हणजे थोडक्यात माहिती असते. तर
इथे आपण प्रत्यक्ष भगवानांच्या बद्दल म्हणजे जे आहे शास्त्रामध्ये जे वर्णन आहेत तर ती अभ्यासणार आहोत. आता ही सगळी वर्णनं आपण का अभ्यासायची आहेत तर ह्याच्या मागे कारण आहे. चैतन्य महाप्रभूंनी जे आहे वर्णन केलंय चैतन्य चरितामृत मध्ये येतं हे वर्णन की म्हणजे जे काही भगवान यांचे अवतार आहेत तर ते अवतार आहेत हे शास्त्रामध्ये त्याचं वर्णन जे आहे ते केलं गेलेलं असलं पाहिजे. आणि तेच काय सांगतात आपल्याला आपले जे गुरु आहेत तर ते शास्त्रामधलंच सगळं मार्गदर्शन करत असतात. तर मुख्यत्वे करून म्हणजे जे आहे तर चैतन्य चरितामृत मध्ये हा श्लोक येत आहे म्हणजे हे श्लोक येतात मध्य लीलेमध्ये. तर तिथे ह्या श्लोकांचं वर्णन आहे 352 आणि 353 श्लोक आहेत मध्य लीलेतल्या. जो 20वा अध्याय त्याच्यामध्ये हे श्लोक येतात. तर त्यामध्ये काय सांगितलंय की शास्त्रामध्ये ज्यांची वर्णनं केली गेलेत असेच जे आहेत अवतार म्हणजे अवतार म्हणून भगवंतांचे ज्यांची वर्णनं केली गेली तेच जे आहेत श्लोक जे आहेत म्हणजे ते जे श्लोक किंवा त्या माध्यमातून जे काही वर्णन केले गेले तर तेच अवतार जे आहेत ते भगवान यांचे अवतार म्हणून आपण त्याला म्हणजे मानू शकतो. अन्यथा कलियुगामध्ये पहा असे अनेक ढोंगी लोक आहेत की जे मी भगवान यांचा अवतार आहे सांगतात किंवा अशा पद्धतीनं स्वतःला प्रस्तुत करतात. तर अशा सर्व लोकांना आपण अवतार नाही मानू शकत. ज्यांचं शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे तर त्यांनाच आपण अवतार म्हणून जे आहे ते स्वीकारू शकतो. मग आता ह्या संदर्भातून जर अभ्यासायचं आपण तर भगवान यांचा हा जो 9वा अवतार आहे बुद्ध अवतार याच्या शास्त्रामध्ये अनेक ठिकाणी संदर्भ आहे ते आपण अभ्यासतो आहोत. हरिवंश पुराणामध्ये ह्याचा जो संदर्भ आहे तर तो आपण अभ्यासतो आहोत. तर त्यामध्ये काय लिहिलंय ते आपण समजून घेणार आहोत. तर कल्की विष्णू यशा नाम शंबले ग्रामके द्विज सर्व लोकहितार्थाय भूयश्चयो पश्यते प्रभू. हा 164 नंबरचा त्याच्यातला श्लोक आहे. तर त्याच्यामध्ये काय सांगितलंय तर ते आपण समजून घेणार आहोत. म्हणजे काय की भविष्यामध्ये जे शंभल ग्राम आहे तर तिथे म्हणजे जे द्विज ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे ब्राह्मण. तर ब्राह्मणाच्या पोटी म्हणजे शंभल गावामधल्या तर त्या ब्राह्मणाच्या पोटी जे आहेत तर तिथे कल्की यांचा अवतार जे आहे ते जो आहे तो होईल. आणि मग तो कसा होईल तर त्याचं वर्णन आहे. म्हणजे काय की अनेक भविष्यातल्या अवतारामध्ये बुद्ध जे आहेत म्हणजे त्यांचा अवतार पहिल्यांदा होईल म्हणजे बुद्ध अवतार हा भगवानांचा. आणि मग त्यानंतर कल्की भगवान यांचा अवतार होईल. आणि त्या कल्की भगवानांच्या अवताराचं नाव काय विष्णू विष्णू यशा असं म्हटलंय त्याला. म्हणजे काय की भगवान यांच्या त्या अवताराला विष्णू यशा असं म्हटलंय त्या नावाला श्लोकामध्ये शब्द येतो पहा. तर त्याचं नाव असं आहे. तर कल्की यांना विष्णू यशा असं सुद्धा म्हटलं जाईल. आणि भगवान जे म्हणजे आहेत तर ते विष्णूंच्या अवतारात म्हणजे जे आहेत तर म्हणजे भगवान जेव्हा विष्णूंच्या अवतारात येतात म्हणजे तेव्हा त्यांचा काय असतो स्वांश विस्तार असतो. आणि भगवान विष्णूंचे हे अवतार आहेत दशावतार आहेत हा भाग आपण समजून घेऊया. आणि मग एका शंभल नावाच्या ग्रामामध्ये कल्की भगवान जे आहेत ते अवतरित होतील. कशासाठी अवतरित होतील तर सर्व लोक हितार्थाय सर्व लोकांच्या हितासाठी अवतरित होतील. सर्व लोकांच्या कल्याणासाठी कुठे असलेल्या तर ह्या संपूर्ण ब्रह्मांडातले जे सर्व लोक आहेत तर ह्या सर्व लोकांच्या हितासाठी म्हणजे सर्व लोक म्हणजे इथे आपण मराठीतला लोक हा अर्थ नको घेऊया. तर सर्व लोक म्हणजे ग्रहलोक जे आहेत ना वेगवेगळे तर याचा अर्थ असा आपण घेऊ शकतो. मग त्याच्यामध्ये आपला पृथ्वी लोक येईल. मग ह्या सर्व लोकांमधील जे जे निवासी आहेत तर त्यांच्या हितार्थ हा जो आहे कल्की अवतार होईल. पण त्याआधी काय होईल त्याआधी भगवान बुद्ध यांचा अवतार होईल. म्हणजे अशा पद्धतीने हा संदर्भ इथे येतो.
गरजेनुसार मी व्हिडिओ ऑन ऑफ ठेवेन. थोडंसं इंटरनेट ची कमतरता कमी जास्त म्हणजे असं इंटरनेटची कमतरता येते. तर फक्त माझा आवाज पोचतोय ना आपण सर्वांनी खात्री करूया. आवाज नाही आला तर मध्येच सांगूयात. तर आपण हा भाग समजून घेऊया की हरिवंश पुराणामध्ये म्हणजे 3 खंड आहेत. त्यामध्ये प्रीतम खंड, त्याला श्रीकृष्ण जन्मखंड असं म्हणतात. तर हरिवंश पर्वामध्ये आदिखंड असंही त्याला म्हटलं जातं. तर तिथे सगळ्या श्रीकृष्णांच्या लीलांचं वर्णन आहे. म्हणजे कृष्णाची जन्मकथा आणि वसुदेव देवकी नंदग्रहातील बाललीलांचं वर्णन आहे. मग त्यामध्ये बीजखंड येतो. तर तिथे म्हणजे त्याला गौडखंड असे म्हणतात आणि हरिवंश पर्वामधला त्याला मध्यखंड म्हणतात. मग गोपिका आणि गोकुळात म्हणजे जेव्हा यशोदानंद आहेत किंवा गोकुळातील लीला बाललीला त्यांच्या त्याच्यात येतात. आणि तिसरा खंड येतो संक्षेप खंड म्हणतात त्याला, किंवा त्याला हरिवंश पर्वाचा उत्तर खंड म्हणतात किंवा समाप्त खंड म्हणतात. मग त्यामध्ये यदुवंशाची सगळी माहिती, मग कृष्ण राज्यकारभार कसा करायचे, मग महाभारताशी संबंधित त्यांच्या कशा लीला म्हणजे ज्या घटना घडल्या, तर ते सगळं वर्णन त्यामध्ये येतं. मग आता कृष्ण कथानकाचा जो विस्तार आहे, म्हणजे तर त्या म्हणजे जो विस्तार आहे कृष्ण कथानकाचा, तो कोणत्या स्वरूपात आहे या ग्रंथामध्ये, तर तिथे बाललीला आणि त्यांची युद्ध पराक्रमांचं वर्णन आहे, किंवा यदुवंशाचा इतिहास, कृष्णांच्या पूर्वजांचा इतिहास जो आहे, किंवा त्यांच्या वंश परंपरेचा तपशील ह्याच्यामध्ये दिलाय. आणि त्यामध्ये म्हणजे वेगवेगळी म्हणजे पद्य पण आहेत आणि अशा पद्धतीचा पद्य गद्य असा जो काय म्हणू आपण की मिश्रित संवाद त्यामध्ये वर्णित आहे. आणि प्रत्येक प्रसंग आहे ना त्यातला, तो महाभारताशी संबंधित जोडलाय. मग आता याचं महत्व काय आहे, तर हा हरिवंश जो हा ग्रंथ आहे कृष्ण भक्तीसाठी आणि गोपकथांच्या अभ्यासासाठी मुख्य ग्रंथ मानला जातो. मग ह्यामध्ये कृष्णांच्या बालपणाच्या लीला, यदुवंशाचा इतिहास असं सगळं वर्णन येतं. आणि म्हणून त्याला महाभारताचं उपपुराण असं म्हणतात. म्हणजे हे सगळं आपण का समजून घ्यायचंय, तर ह्या इतक्या महत्वाच्या ग्रंथामध्ये की ज्याला महाभारताचं उपपुराण म्हणतात, त्याच्यामध्ये हा भगवान बुद्धांच्या विषयीचा उल्लेख जो आहे तो आपल्याला मिळतो. मग आता आपण पुढच्या अवतारात म्हणजे पुढचा जो संदर्भ आहे या अवतारा संदर्भात, तर तो आपण आता पुढच्या स्लाइड मध्ये अभ्यासणार आहोत. स्लाइड घेऊया आपण. हा, आता गरुड पुराणामध्ये ब्रह्ममोक्ष जो कांड आहे, तर त्याच्यामध्ये जो 15वा अध्याय आहे, तर त्यामधला हा श्लोक आहे. तत कलो संप्रवृत्ते हारिस्तु सम्मोहनार्थ चासुरणां खगेन्द्रः नाम्ना बुद्धो किकटेषु प्रजातो वेद प्रमाणं निराकर्तुमेव. तर आता ह्याचा अर्थ काय होतो, हा गरुड पुराणातला जो 15वा अध्याय आहे, तर त्याच्यातला 26वा हा श्लोक आहे. आता इथे आपण समजून घेणार आहोत विस्तृतपणे की हे सगळं गरुड पुराणामध्ये कोणत्या संदर्भात दिलंय आणि ह्याचा अर्थ काय होतो. आता ही जी वेगवेगळी पुराणं आहेत, तर ह्यांची निर्मिती जी आहे तर ती सुद्धा महर्षी व्यासांनीच केलेली आहे. मग आता ही सगळी पुराणं आणि वेदांत सूत्र आणि हे सगळं लिहिल्यानंतर सुद्धा त्यांची मनस्थिती कशी होती, ते समाधानी नव्हते, ते असंतुष्ट होते व्यासमुनी. भागवतामध्ये याचा उल्लेख येतो. म्हणजे पहिल्या स्कंदाचा 5वा जो अध्याय आहे, तर तिथं त्याचा उल्लेख येतो की खूप असंतुष्ट होते व्यासमुनी आणि त्यांना काही केलं असं आपण म्हणतो ना, हृदयातून समाधान असं नव्हतं वाटत. मग त्यांच्या असंतुष्टीचं कारण जे आहे, तर ते त्यांनी कोणाला विचारलं बरं, तर त्यांचे जे गुरु आहेत म्हणजे आध्यात्मिक गुरु, गुरु शिष्य परंपरे अनुसार जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु आपण ज्यांना म्हणतो, तर असे जे गुरु आहेत ते म्हणजे महर्षी जे नारद म्हणजे नारद मुनी जे आहेत, तर त्यांना देवर्षी म्हटलं जातं. तर देवर्षी नारद जे आहेत, तर त्यांनी विचारलं की माझ्या या असंतुष्टीचं कारण काय आहे. मग जे नारद मुनी आहेत त्यांनी त्यांना सांगितलं, गुरु आपलं सर्व काही जाणतात हो की नाही. मग गुरूंनी त्यांना मार्गदर्शन केलं की भगवान यांच्या
तुम्ही म्हणजे महिमा ज्या आहेत म्हणजे वेगवेगळ्या कथा लीलांच्या माध्यमातून, तर त्या महिमांचं वर्णन तुम्ही करा असं त्यांनी सांगितलं. एक मिनिट हं. हरे कृष्ण. क्षमस्व, थोडासा अडथळा. तर आपण समजून घेऊया की अ, जे नारद मुनी आहेत त्यांनी व्यास मुनींना सांगितलं की तुम्ही भगवान यांच्या लीलांचं वर्णन करा, कथा लीला ज्या आहेत किंवा त्यालाच काय म्हणतात, भगवान यांच्या विषयीचं महिमा मंडन तुम्ही करा, महिमा गान करा भगवान यांचं. आणि त्यामुळे काय होईल, तुमचं हृदय जे आहे ते संतुष्ट होईल. आणि त्यामुळे त्यांनी श्रीमद भागवत ग्रंथाची निर्मिती केली. तर आता हा सगळा संदर्भ आपण ह्यासाठी समजून घेणार आहोत की व्यास मुनींनी ह्या पुराणांचं जे लेखन आहे किंवा संकलन आपण म्हणू, हे आधीच करून ठेवलेलं होतं. मग आता त्यानंतर काय झालं, तर या पुराणांच्या निर्मितीनंतर श्रीमद भागवत जो ग्रंथ आहे तर त्याची निर्मिती झाली. मग आता या पुराण म्हणजे ही वेगवेगळी 18 पुराण आहेत. तर ह्या ग्रंथ म्हणजे या पुराणांमध्ये किंवा या पुराण हे नाव आहे प्रत्येक वेगवेगळ्या म्हणजे त्याचे प्रकार आहेत पुराणांचे. तर त्यापैकी म्हणजे आपण ग्रंथाचाच प्रकार म्हणू, त्याचं पुराण हे म्हणजे त्याच्यासाठी हे नाव वापरलं जातं. त्यासाठी सुद्धा म्हणजे संदर्भ आहेत की त्यांना पुराण का म्हणायचं. तर इतक्या खोलात आपण जाऊयात नको. आपण एवढंच समजून घेऊया की हा गरुड पुराण जो आहे तर त्याच्या ब्रह्म मोक्ष कांड मधल्या 15व्या अध्यायामधला हा 26वा श्लोक आहे. आणि याचा अर्थ जो आहे तर तो काय होतो, तर आपण तो समजून घेणार आहोत. तर भगवान जे आहेत विष्णू, त्यांनी गरुड जे आहेत म्हणजे भगवान यांचंच ते वाहन आहे आणि भगवान यांचाच तो अवतार आहे गरुड. म्हणजे गरुड जे आहेत ते गरुड महाराज. मग आता त्यांचा आणि भगवान विष्णूंचा संवाद आहे 15व्या अध्यायामध्ये. आणि तो कशावरती संवाद आहे, तर मोक्षाची प्राप्ती कशी होईल किंवा म्हणजे भक्ती म्हणजे काय, आणि मग कशा पद्धतीने आपण जे आहे तर भक्ती मार्गाचं अनुसरण करू शकतो ह्याविषयी ह्यामध्ये भगवान विष्णू मार्गदर्शन करतात गरुड भगवान यांना. मग आता धर्म काय करतो, तर मनाला म्हणजे धर्मामध्ये म्हणजे धर्माचरणामुळे काय होतं, तर आपल्या मनाची एक प्रकारे शुद्धी व्हायलाच मदत होत असते. म्हणजे जे आपण यज्ञ पुण्यकर्म अशा पद्धतीनं करतो. आता भक्ती म्हणजे कोणती भक्ती, तर कृष्ण भक्ती किंवा विष्णू भक्ती. हम्म. तर अशा पद्धतीची जी भक्ती आहे, आपण तुलसी महाराणींचा जो मंत्र म्हणतो पहा, प्रणाम मंत्र, तर त्यामध्ये म्हणतो आपण है ना, विष्णू भक्ती किंवा कृष्ण भक्ती प्रदे देवी असं श्लोकामध्ये वाक्य येतं. तर अशी जी भक्ती आहे तर ती आपल्याला मोक्षाला घेऊन जाते. म्हणजे आपण पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या ह्या चक्रामध्ये अडकून पडत नाही. मग यज्ञ दान तप असे जरी मार्ग असले तरी भक्ती योग हा सर्वोत्तम मार्ग आहे असं भगवान यांनी सांगितले. आणि हे सगळं वर्णन जे आहे हे 15वा जो अध्याय आहे गरुड पुराणाचा यामध्ये आपल्याला मिळतं. मग तिथे हा श्लोकाचा उल्लेख येतो. म्हणजे काय की गरुड पुराणाचं ब्रह्ममोक्ष कांड जो आहे तर त्यामध्ये मानव जीवनाचं म्हणजे मानवी जीवन जे आहे त्याचा अंतिम ध्येय मोक्ष आहे. तर ह्या संसार बंधनातून मुक्त होणे म्हणजे तर हा उद्देश आहे आपल्याला जो आहे मानवी जीवनाचा. आणि कृष्ण प्रेमाची प्राप्ती करणे. मग धन पुत्र कीर्ती कर्मकांड हे कसं असतं, क्षणभंगूर असतं. आणि शुभ कर्म म्हणजे काय, तर धर्म म्हणजे काय की धर्माचरणाचं आपण पालन करतो. म्हणजे धर्माचरणानुसार आपण काय करतो, यज्ञ दान तप करतो. ह्या कृती काय करतात, आपल्या मनाला म्हणजे शुद्ध व्हायला मदत करतात. आणि आपल्याला आत्मज्ञान मिळणं आवश्यक आहे आणि ते भक्तीशिवाय भक्ती मार्गाशिवाय अपूर्ण आहे. आणि म्हणून विष्णू भक्ती मोक्षाची सर्वोत्तम जी आहे तर ती वाट आहे. तर अशा पद्धतीचं सार आहे या अध्यायाचं. आणि मग विष्णू नाम काय करू शकतं किंवा हरिनाम काय करू शकतं, तर पापांचा नाश करतं सगळ्या आपल्या, आणि आपल्या आत्म्याला उच्च गती देतं. हे सगळं वर्णन त्यामध्ये आहे. आणि म्हणून मनुष्याने अंतिम क्षणी
जो विष्णूंचं स्मरण करतो किंवा त्याने विष्णूंचं स्मरण जे आहे ते अंतिम क्षणापर्यंत विष्णू स्मरणाचा सराव करावा आणि स्मरण आपलं राहावं, की ज्यामुळे आपल्याला काय होतं, विष्णू लोकाला प्राप्ती होते आणि मग अशा जीवाला पुनर्जन्म घ्यावा लागत नाही. तर अशा पद्धतीचं हे वर्णन आहे. मग ह्या वर्णनामध्ये त्यावेळी जी परिस्थिती निर्माण होईल म्हणजेच काय, की कलियुगामध्ये जे आहे तर ते त्यावेळेची जी परिस्थिती निर्माण झाली होती, म्हणजे काय झालं होतं, तर लोक जे होते म्हणजे त्या काळातील जे लोक होते, ते मनुष्य होते, तर त्यांनी जे आहे तर अत्यंत प्रमाणात म्हणजे हिंसा करायला धर्माच्या नावाखाली सुरू केली होती. म्हणजे काय, तर यज्ञविधीमध्ये त्यांनी पशुहत्या म्हणजे यज्ञाचाच तो भाग आहे पशुहत्या, म्हणून पशुहत्या करायला सुरुवात केली होती. आणि ही थांबवण्यासाठी काय करतील, भगवान जे आहेत ते स्वतः बुद्ध अवतारामध्ये अवतरित होतील. तर अशा पद्धतीचं हे वर्णन जे आहे तर ते इथे येतं. आणि मग कशासाठी त्यांचा अवतार होईल, तर हे जे असुरी प्रवृत्तीचे लोक आहेत तर म्हणजे त्यांनी काय केलंय, की म्हणजे असुरी प्रवृत्तीचे लोक म्हणजे कोण, की ज्यांनी आपल्या सोयीस्कर पद्धतीने म्हणजे आपल्या स्वार्थासाठी ह्या वेद पुराणांचा आपल्या इच्छेनुसार अर्थ लावून लोकांना सांगितलाय आणि तो चुकीचा अर्थ सांगितलाय आणि तो आपल्या स्वार्थासाठी सांगितलाय आणि त्यानुसार पशुहत्या सुरू आहे. आणि मग त्यांना जर प्रमाण मागितलं तर ते कुठलं प्रमाण देतात, की वेदामध्येच हे दिलंय, वेदांमध्येच सांगितलंय म्हटल्यावरती वेदांत म्हणजे वेदांमधलं जे प्रमाण आहे तर ते नाकारून म्हणजे जे वेद आहेत तर त्यामध्ये जर असं सांगितलंय तर त्यांनी काय केलं भगवान बुद्धांनी, की ठीक आहे, मग वेदांची जी प्रमाणं असतील तर किंवा वेद जे आहेत तर त्यानुसार जे मार्गदर्शन आहे तर ते आपण थांबूया, घेऊया नको का, तर अशा पद्धतीनं त्यांनी म्हणजे जो आहे तर तो नास्तिकतावादाचा प्रचार केला. तर त्यामागचा भगवान यांचा हेतू हा होता, की त्याद्वारे अशा पद्धतीचं जे चुकीचं कार्य सुरू आहे, की भगवान यांच्या म्हणजे जे आहे तर यांच्या विचारसरणीला अनुरूप म्हणजे भगवान हे कसे आहेत, परमपवित्र आहेत. भगवान यांनी जी धर्मतत्व स्थापन केली आहेत, त्यामध्ये भगवान यांनी कधीच सांगितलेलं नाहीये, की पशुहत्या करा. तर भगवान यांच्या म्हणजे जी धर्मतत्व आहेत त्यांचा चुकीचा अर्थ किंवा वेदांमधील भाषांचा चुकीचा अर्थ लावून, सोयीस्कर अर्थ लावून जो म्हणजे जे धर्माच्या नावाखाली पशूंची हिंसा लोकांनी करायला सुरुवात केली होती, ती भगवान यांना थांबवायची होती. आणि त्यामुळे भगवान यांनी काय केलं, वेदांचं खंडन केलं बुद्ध अवतारामध्ये येऊन, वेदांना नाकारलं आणि त्यांनी काय केलं, नास्तिकवादाचा प्रसार केला. पण हा भगवानचा छद्मावतार मानला जातो. का मानला जातो, तर अशा पद्धतीनं अशा नास्तिकवादी लोकांना किंवा अशा पद्धतीच्या लोकांना, की जे म्हणजे धर्माच्या नावाखाली चुकीच्या पद्धतीने धर्माचरण करत होते, तर ते सर्व लोक जे होते तर त्यांना एक प्रकारे आपले अनुयायी बनवून भगवाननी काय केलं, यांनी एक प्रकारे आपले भक्तच बनवले, म्हणजे त्यांना आस्तिकच बनवलं, म्हणजे ते बुद्धांचे अनुयायी बनले. म्हणजेच ते कोण होते, तर म्हणजे भगवान स्वतः होते, त्यांचा अवतार आहे भगवान बुद्ध म्हणजे. तर अशा पद्धतीने त्यांनी नास्तिकवादी लोकांची श्रद्धा म्हणजे त्यांनी भगवान बुद्धांच्या रूपामध्ये नास्तिकवादाचा प्रचार करून ती आस्तिकवादी बनवली आणि म्हणून त्यांना छद्मावतार म्हणजे हा भगवान बुद्धांचा जो आहे तो छद्मावतार असं म्हणतात. तर हा भाग आपण इथे समजून घेऊया. तर इथे पण हा उल्लेख येतो, की वेद प्रमाणांना त्यांनी नाकारलं आणि अशा पद्धतीने त्यांनी नाकारून काय केलं, एक प्रकारे अशा नास्तिक वादी लोकांना सुद्धा आपले भक्त बनवलं. म्हणजे पहा भगवान यांचं जे नियोजन असतं ते किती दोषरहित असतं आणि आपल्यासारखा जो बद्ध जीव आहे, की जो 3 प्रकृतीच्या म्हणजे जो गुणांच्या प्रभावाखाली असतो,
त्या म्हणजे अशा बद्ध जीवाला अशा पद्धतीचं नियोजन की जे आपल्या काय म्हणू आपण बुद्धी मन म्हणजे ह्यांच्या कल्पनेच्याही पलीकडे आहे. आपण त्याला म्हणतो अचिंत्य असं आहे. तर अशा पद्धतीचं म्हणजे जे कार्य आहे ते भगवान यांचं आहे किंवा भगवान यांचं योगेश्वर कसं आहे अचिंत्य आहे. कारण पूर्णतः आध्यात्मिक आहेत भगवान. पूर्णतः म्हणजे भगवान यांचं शरीर म्हणा किंवा सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आध्यात्मिक आहेत. म्हणजे भगवान कसे आहेत सच्चिदानंद आहेत. म्हणजे जी पूर्णतः आध्यात्मिक गोष्ट आहे ती आपल्यासारखी जे पतित जीवात्मा जे आहेत तर त्यांचं कसं आहे तर आपली इंद्रिय एकतर अपूर्ण आहेत आणि त्याचबरोबर काय आहे तर आपला देह जो आहे तो भौतिक आहे. मग अशा भौतिक देहांनी, अशा अपूर्ण इंद्रियांनी आपण जी गोष्ट पूर्णतः आध्यात्मिक आहे, तर तिच्याविषयी विचार देखील करू शकत नाही. असे म्हणजे किंवा त्याच्या कार्याविषयी पण विचार नाही करू शकणार. असं आपल्यासाठी भगवान कसे आहेत, आपल्या बुद्धीच्या विचारांच्या पलीकडे अचिंत्य आहेत. त्यामुळे त्यांचं प्रत्येक कार्य आपल्यासाठी अचिंत्य आहे आणि त्यामुळे त्यांची सगळी ऐश्वर्य किंवा त्यांची योगेश्वर्य सगळी अचिंत्य आहेत. म्हणजे आपल्या विचारांच्या बुद्धीच्या पलीकडे. त्यामुळे त्यांचं अवतरण होणं किंवा त्यांचा तिरोभाव हे सुद्धा आपल्या बुद्धी आणि कल्पनेच्या पलीकडे आहे. अचिंत्य असं आहे. आणि त्यामुळं भगवान यांचं प्रयोजन असं असतं की ते काय करतात धर्मतत्व जे आहे ते पुनर्प्रस्थापित करतात, दुष्टांचा नाश करतात प्रत्येक वेळी आणि प्रत्येक वेळी काय असतं आपल्या भक्तांचा उद्धार करतात. आणि त्याचबरोबर हे अवतार कसे होतात की त्यावेळेचं जे त्या परिस्थितीची आणि काळाची जी गरज असते त्यावेळी तितकंच भगवान कार्य करतात आणि त्यानुसार म्हणजे जी धर्मतत्व आहेत तर ती स्थापित करून त्या काळाची जी काही गरज असते त्यानुसार ते अवतार कार्य भगवान यांचं घडतं. तर हे सगळं आपण आधी अभ्यासलंय खूप सखोलमध्ये आधीच्या स्लाइड्समध्ये. तर अशा पद्धतीने भगवान बुद्धांचा अवतार इथे होईल आणि तो अवतार कसा होईल तर अशा सगळ्या नास्तिकवादी लोकांचा एक प्रकारे उद्धारच आहे भगवान बुद्धांच्या माध्यमातून. तर तो उद्धार देखील होईल आणि ते लोक आस्तिकवादी बनतील. असा सर्व उल्लेख या ब्रह्ममोक्ष कांडामध्ये येतो. मग तिथे भगवान बुद्ध जे आहेत तर ते कुठे कोणत्या म्हणजे कोणत्या म्हणजे मनुष्यांच्या ज्या वेगवेगळ्या म्हणजे वसाहती किंवा जे आहेत तर तिथे कोणत्या प्रजाती प्रजातो असा शब्द येतो नंतर कोणत्या प्रजातीमध्ये येतील तर किक्कटेशु असा तो शब्द आहे. तर किकटास म्हणजे काय तर त्या म्हणजे त्या ज्या वसाहती आहेत तर तिथे बुद्धांचा जन्म होईल असा तिथे उल्लेख आहे. मग आता आपण पुढे जाऊ. हा बघा त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा. आता गरुड पुराणाचं प्रेतकांड म्हणून जो म्हणजे जो वेगवेगळे म्हणजे पुराणामध्ये असे कांड म्हणजे थोडक्यात ते अध्यायासारखे आहेत. तर त्या अध्यायामध्ये प्रेतकांड मधला जो 30वा अध्याय आहे तर तिथे हा उल्लेख येतो. कसा उल्लेख येतो तर भगवान यांच्या सगळ्या अवतारांचं तिथे वर्णन आहे बरं का. आणि खूप महत्वाचा हा संदर्भ आहे. म्हणजे 30वा जो अध्याय आहे तर त्याचा सारांश आपण पहिल्यांदा समजून घेऊया म्हणजे हा संदर्भ आपल्याला लक्षात येईल. तर मृत्यूनंतर आत्म्याची अवस्था काय आहे आणि पुढची गती काय आहे आत्म्याची तर हे सगळं ह्या प्रेतकांडमध्ये वर्णन. प्रेतयोनीतील आत्म्यांचं दुःख कसं असतं मग मृत्यूनंतर आत्मा प्रेत रूपात भ्रमण करतो मग या अवस्थेत त्याला भूक तहान भीती एकाकीपणा सहन करायला लागतो मग स्वतःच्या कर्मामुळेच ही आत्म्याची स्थिती बनते म्हणजे असा असहाय्य बनतो. मग पिंडदान किंवा श्राद्धाचं महत्व म्हणजे जे पिंडदान तर्पण श्राद्ध आपण करतो मग ते प्रेताला अन्न जल आपण जर दिलं भगवान यांचं उच्छिष्ट तर त्याचं दुःख हे कमी होतं. आणि म्हणजे आणि समजा जर त्यांचे पूर्वज हे करत नसतील विधी तर त्या आत्म्याचे कष्ट वाढतात किंवा त्याला जलदान म्हणजे काय की पाण्याच्या अभावामुळे प्रेताला तीव्र क्लेश होत असतात मग त्याला जलदान किंवा उदक दान केल्यामुळे काय होतं आत्म्याची तहान शमते आणि त्याला पुढील प्रवासात शक्ती मिळते. अशा पद्धतीचं खूप सखोल असं वर्णन जे आहे तर ते सर्व
ह्या प्रेतकांडामध्ये येतं. म्हणजे जे जिवंत आहेत त्यांचे पूर्वज त्यांचं कर्तव्य काय आहे. म्हणजे त्यांनी विधीपूर्वक श्राद्ध करणं त्यांचं कर्तव्य आहे. म्हणजे यामुळे काय होतं, म्हणजे जन्म ऋणातून मुक्त होण्यास मदत होते, किंवा कर्मफळाचा सिद्धांत कसा आहे तर त्याविषयीचं वर्णन आहे. मग श्राद्धादी कर्माने काय होतं, त्या आत्म्याच्या वेदना कमी होतात. आणि मग कशा पद्धतीने धर्मपालन आपण केलं पाहिजे, म्हणजे हे सगळं वर्णन थोडक्यात इथे दिलं गेलंय. मग आता या ह्या प्रेतकांडामध्ये भगवान यांच्याविषयीचं जे वर्णन येतं, तर ते कसं येतं, तर भगवान यांच्या 10ही अवतारांचं इथं वर्णन येतं. पहा, हा श्लोक सगळ्यांनी अगदी व्यवस्थित ऐकूया. मत्स्यम कर्मम च वाराहम नारसिंहश्च वामनम रामम रामम च कृष्णं च बुद्धं चैव सकल्किनम एतानि दशे नामानि स्मर्तव्यानि सदा बुधे. म्हणजे काय, की भगवान यांचे हे सगळे जे 10 अवतार आहेत, तर ह्यांचं स्मरण जे आहे तर ते प्रत्येकानं केलं पाहिजे. आता हे कोणते अवतार आहेत तर पहा, इथं वर्णनच आहे. मत्स्य म्हणजे मत्स्य अवतार. हा कर्म इथं कूर्म आहे, कूर्म अवतार, मग वराह अवतार, मग नरसिंह अवतार, मग वामन अवतार, मग भगवान श्रीरामांचा अवतार, रामम रामम म्हणजे पहिल्यांदा परशुराम अवतार, आणि मग भगवान श्रीराम यांचा अवतार, मग कृष्णंच म्हणजे भगवान श्रीकृष्ण द्वापार युगात येऊन त्यांनी जी लीला केली पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांनी, तर त्या संदर्भात कृष्णांच. मग त्यानंतर बुद्धांच म्हणजे 9वा अवतार, आणि त्यानंतर सकलकिनम म्हणजे काय, तर कल्की अवतार. तर हा कल्की अवतार जो आहे तो 10वा अवतार होईल. एतानी दशे नामानी म्हणजे ही 10 नाम आहेत, तर यांचं स्मरण जे आहे तर ते प्रत्येकाने म्हणजे ते करावं. तर त्याच्यामुळे काय होतं, म्हणजे भगवान जे आहेत, म्हणजे भगवान यांच्या स्मरणाने काय होतं, आपली जी पातक आहेत ती नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे आयुष्यभर नामाचा जेव्हा सराव होतो, तर त्यावेळेला काय होतं, आपल्याला अंतःसमयी जे आहे तर भगवान यांचं स्मरण होईल, आणि त्यामुळं भगवान यांचा जो लोक आहे, विष्णू लोक, कृष्ण लोक आपण म्हणतो, तर तिथे आपली म्हणजे त्या लोकाची आपल्याला प्राप्ती होईल. असा थोडक्यात ह्या ज्या म्हणजे 30वा जो अध्याय आहे प्रेतकांडातला, तर त्याचा सारांश आहे, आणि तिथे हा उल्लेख येतो. म्हणजेच काय, की शास्त्रामध्ये आधीपासून जे अवतारांचं वर्णन आहे, म्हणजे जे वर्णन करून ठेवलं गेलेलं आहे त्यानुसारच भगवानांचे अवतार होत असतात, आणि तेच अवतार जे आहेत तर ते आपण स्वीकारायला हवेत. आणि त्यासाठीचे हे संदर्भ दिले गेलेले आहेत. तर हा आपण गरुड पुराणातला प्रेतकांडामधला 30व्या अध्यायातला 37व्या श्लोकाचा हा संदर्भ अभ्यासला. आता आपण पुढे जाऊया. हा, त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊया. हा, आता विष्णू पुराणामधला 18वा जो अध्याय आहे, तर त्याच्यामधल्या 18, 19 आणि 20 हे श्लोक जे आहेत तर इथे एकत्रित दिले गेले आहेत. तर ह्याचा देखील संदर्भ आपण अभ्यासणार आहोत. तर विष्णू पुराणामध्ये काय सांगितलंय आणि कशा पद्धतीने हा संदर्भ आहे आणि ह्याचं महत्व काय आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आता विष्णू पुराणामधल्या या श्लोकाचं जे वर्णन आहे, तर हे वर्णन कसं आहे पहा. एवं बुद्ध्यत बुद्ध बुद्धत्वम बुद्धतेव मितिरयन म्हणजे काय, तर ते आपण समजून घेणार आहोत. पुढची ओळ काय, माया मोह सदैत्यान धर्म धर्मत्याज्य जय असं असा शब्द आहे. तर या श्लोकाचा अर्थ काय होतो, म्हणजे हा जो श्लोक आहे ना, तर हा खूप महत्वाचा श्लोक आहे. आणि या श्लोकाचा जे अर्थ आहे ना, तर त्याच्यामध्येच त्याचं महत्व, भगवानांच्या अवताराचं जे महत्व आहे तर ते आपल्याला समजून येणार आहे. तर ते काय आहे, तर ते आपण आता व्यवस्थित म्हणजे प्रत्येक शब्दानुसार त्याच्या अर्थानुसार आपण समजून घेऊया. म्हणजे त्याचं महत्व आपल्याला लक्षात येईल. आणि हे आधीच कसं सुंदर पद्धतीने लिहून ठेवलंय, आणि आपण फक्त काय करायचंय, तर हरिनाम घ्यायचंय फक्त. इतकं जरी आपण केलं तरी ते पुरेसं आहे. आणि भगवान यांचा महिमा जो आहे तो आधीच पुराणामध्ये अशा पद्धतीने लिहून ठेवलेला आहे, तर तो आपण आता अभ्यासणार आहोत.
तर आता इथे काय म्हटलंय, ते इथे सांगितले पराशरा म्हणजेच कोण, तर व्यासमुनी. तर त्यांनी काय सांगितलंय की बुद्धत्व म्हणजे काय, की समजून घ्या काय समजून घ्या, तर पुन्हा शब्द येतो बुद्धयती म्हणजे काय, तर लोक म्हणतात की हा मला माहितीये, आम्हाला माहितीये, म्हणजे अशा पद्धतीने प्रचार प्रसार केला गेला. कशाचा प्रचार प्रसार केला गेला ते आपण आता समजून घेणार आहोत. म्हणजे काय परिस्थिती घडेल आणि त्यावेळेला कसा प्रचार प्रसार होईल, आणि तो जो प्रचार प्रसार होईल तो कशाचा प्रचार प्रसार होईल, हे सगळं या 2 शब्दामध्ये आहे. म्हणजेच काय, की जे त्यावेळी जे पुरोहित होते किंवा पौरोहित्य करणारे होते, तर त्यांनी काय केलं, की म्हणजे ते आसुरी प्रवृत्ती जे आहे, थोडक्यात म्हणजे काय, अधर्माचं प्रमाण वाढलं, आसुरी प्रवृत्तींचं प्रमाण जे आहे तर ते वाढलं. आणि मग त्यावेळेला काय झालं, तर जे जे भगवान यांनी स्थापित केलेली धर्मतत्व आहेत. म्हणजेच काय, की भगवानांच्या आज्ञा किंवा प्रत्यक्ष उपदेश म्हणजे भगवद्गीता जसं आहे, तसं भगवानांच्या आज्ञा किंवा भगवान यांच्या विषयीचे सर्व जे म्हणजे जे काही आहे, म्हणजे भगवान यांना जाणण्यासाठीचं जे काही ज्ञान आहे, हे सगळं वेदामध्ये आहे. तर त्यांना धर्मतत्व म्हणूनच प्रस्थापित केले गेलेलं आहे. मग जे आसुरी प्रवृत्तीचे लोक होते, तर त्यांना अशा जे म्हणजे स्वार्थी लोक होते, त्यांनी जो वेदांविषयीचं जे वर्णन आहे, तर त्यापासून काय केलं, परावृत्त केलं. म्हणजे काय, की वेदांमधली जी प्रमाणं आहेत किंवा वेदांमधलं म्हणजे जे धर्मतत्व आहेत, तर त्यापासून परावृत्त केलं. आणि त्यांनी सांगितलं, जे आम्ही सांगितले तेच तुम्ही खरं माना. म्हणजेच काय, की कशा म्हणजे जी वेदामधली प्रमाण आहेत, शास्त्रामधली प्रमाण आहेत, तर त्याच्यापासून त्यांनी परावृत्त केलं. आणि त्यामुळे हे सगळे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत, तर त्यांनी वेदांत आणि शास्त्रामधल्या प्रमाणांपासून जे आहे तर म्हणजे त्या प्रमाणांच्या वरती विश्वास ठेवायचं नाकारलं आणि ते त्याच्यापासून दूर गेले. आणि त्यामुळे काय झालं, की ते नास्तिकवादी बनले. आणि मग असे जे नास्तिकवादी लोक होते, हं, तर त्यांनी काय सांगितलं, की आम्ही जे सांगतोय तेच तुम्ही करा. म्हणजे त्यांनी सांगितलं, की यज्ञ जो आहे तो म्हणजे त्यामध्ये पशुबली द्यायचा किंवा पशुहिंसा म्हणजेच एक प्रकारचा यज्ञ आहे, मग तो तुम्ही करा. म्हणजे अशा पद्धतीचे जे चुकीचे तर्क आहेत वेदांचे, तर ते त्यांनी प्रस्तुत केले. आणि त्यामुळे काय झालं, की खरे वेदांचे जे अर्थ आहेत आणि त्यानुसार म्हणजे ज्या पद्धतीचं धर्मतत्वांचं आचरण व्हायला पाहिजे, त्यापासून हे सर्व लोक जे आहेत तर ते परावृत्त झाले, भरकटले गेले एक प्रकारे. आणि त्यामुळं जे आहे तर त्यांचं नास्तिकवादी आचरण व्हायला लागलं आणि ही परिस्थिती कलियुगामध्ये निर्माण झाली. आणि त्या परिस्थितीमध्ये मग आता अशी जी परिस्थिती आहे, तर ह्याच्यावर उपाय किंवा ह्याच्यावर उपाययोजनेचा भाग म्हणून म्हणजे जे काही करू शकतात, ते कोण करू शकतात? फक्त भगवानच करू शकतात. का करू शकतात? तर 10व्या अध्यायामध्ये याचा उल्लेख येतो पहा. तर भगवान जे आहेत, तर ह्यांच्यामुळेच किंवा भगवान हे एकमेव आहेत, की ह्या धर्मतत्वांची म्हणजे प्रस्थापना भगवान स्वतःच करू शकतात. त्यांनीच ती निर्माण केलेली आहेत. आणि आपल्यासारख्या सामान्यांची ती क्षमता नाही, की जे भौतिक देह बाळगतात आणि 3 गुणांच्या प्रभावाखाली आहेत. तर असा कुणीही या धर्मतत्वांची स्थापना किंवा पुनर्स्थापना करू शकत नाही. त्यामुळे भगवान स्वतःच अवतरित होतात आणि अशा पद्धतीने धर्मतत्वांची स्थापना करत असतात किंवा त्यांना जे काही म्हणजे त्यांच्या म्हणजे त्यांच्या कडचं जे ज्ञान आहे त्या संदर्भातला प्रचार प्रसार योग्य पद्धतीने होण्यासाठी जे काही बदल म्हणजे घडवून आणायचे असतात, की किंवा जे काही त्यांना उपदेश द्यायचा असतो, तर ते भगवान स्वतःच येऊन कार्य करत असतात. मग अशा वेळी भगवान जे आहेत तर ते कोणत्या अवतारात आले, तर बुद्धांच्या अवतारात आले. म्हणजेच काय, की त्या अवतारात येऊन त्यांनी काय केलं, त्या परिस्थिती अनुसार तिथे उपदेश केला आणि तिथल्या लोकांना नैतिक शिस्त म्हणजे येण्यासाठी
त्यांनी काय केलं की पशुहिंसा तर बंद केलीच, पण एक नैतिक शिस्त म्हणून आचरण आपलं कसं पाहिजे तर त्या संदर्भात त्यांनी ज्ञान प्रस्तुत केलं. आणि अशा पद्धतीने त्यांनी प्रचार प्रसार केला, की ज्यामुळं काय झालं की एक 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 ठराविक नीती नियमांचं पालन करणारे लोक आणि त्यांचे म्हणजेच भगवान बुद्धांचे अनुयायी लोक असा एक वर्ग तयार झाला. आणि म्हणजे हे काय आहे, म्हणजे मांसाहार बंद किंवा पशुहिंसा बंद होणे आणि त्याचबरोबर थोडंसं नैतिकतेचं पालन करणारे लोक, म्हणजे ही काय आहे तर प्राथमिक पायरी आहे भक्ती योगाचं आचरणाची. तर अशा पद्धतीचे अनुयायी त्यांनी निर्माण केले, की जेणेकरून त्यांना आपल्या पुढच्या म्हणजे तो जीवात्मा आहे त्याला पुढच्या आपल्या म्हणजे जीवनामध्ये किंवा पुढची जी काही योनी मिळेल तेव्हा मनुष्य योनी जेव्हा त्याला मिळेल त्यावेळेला पुढचा प्रवास त्याला सोयीचा जावा. म्हणजे भगवान यांचं प्रयोजन असतं ते अनेक हेतूने असतं, एकच हेतू असतो असं नाही. आणि त्या जीवात्म्यासाठी जो आपण म्हणू सर्वोत्तम जो असते योजना, तर ती भगवान यांची योजना असते. आणि अशा पद्धतीने भगवान यांनी काय केलं तर आपलं जे अवतरण आहे बुद्ध भगवान यांच्या रूपामध्ये केलं. आणि मग त्यांनी काय केलं, आपले हे सगळे जे अनुयायी आहेत ते नास्तिकवादी अनुयायी जे होते तर ते तयार केले. म्हणजे नास्तिकवादाचा प्रचार प्रसार केला, वेदांचं खंडन केलं, ठीक आहे, त्यांनी बरोबर स्वीकारले वेद, म्हणजे कारण त्यांच्या स्वतःच ते काय आहे वाणी आहे वेद म्हणजे. पण भगवान यांनी काय केलं, अशा छद्मावतारामध्ये, छद्मावतार म्हटलं जातं त्याला, ह्या नास्तिकवादी लोकांना, हे नास्तिकवादी जे लोक होते तर ते काय करायचे, तर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीनं आचरण करत होते. तर हे थांबवण्यासाठी, पशुहिंसा थांबवण्यासाठी त्यांनी काय केलं, तर अशा पद्धतीनं भगवान बुद्धांच्या अवतारामध्ये स्वतःला प्रस्तुत केलं. आणि त्यांची जी अशा नास्तिकवादी लोकांची जी श्रद्धा आहे, तो विश्वास आहे, तो आपल्या म्हणजे आपल्याकडे वळवला. म्हणजे एक प्रकारे आपले अनुयायी निर्माण केले. आणि मग काय केलं, अशा पद्धतीनं जे काही चुकीच्या गोष्टी घडत होत्या, तर ते थांबवण्यासाठी हा एक प्रकारे त्यांचा अवतार होता. आणि त्या माध्यमातून त्यांनी कार्य केलं. पण एक प्रकारे काय घडलं, की हे जे अनुयायी होते त्यांचे, की जे भगवान बुद्धांचे अनुयायी म्हणून ओळखले जात होते, असे जे लोक होते ते एक प्रकारे कोणाचे म्हणजे भक्त बनले तर भगवान यांचेच बनले. आणि अशा पद्धतीने भगवान यांनी त्यांच्यावर कृपा केली. म्हणजे भगवान यांची कृपा करण्याचा हा म्हणजे हे एक प्रयोजन आहे पहा. मग अशा पद्धतीचा हा अवतार घडला. मग आता इथे पुढच्या श्लोकामध्ये हेच वर्णन येतं पहा. नाना प्रकार वचनांस तेषा युक्ती योजिता. म्हणजे नाना प्रकार वचनांस तेषा युक्ती योजिता. योजिता म्हणजे काय, विविध प्रकारे भगवान यांची जी वक्तव्य आहेत वेदामध्ये, म्हणजे त्यांची जी वाणी आहे, पण त्याचा चुकीचा अर्थ काढणारे जे होते त्यांच्यासाठी भगवान यांनी ही युक्ती म्हणजे काय, कल्पना आपण म्हणून इंग्लिश मीडियम मधून जे शिकले त्यांच्यासाठी आयडिया हा शब्द. तर तिथे त्यांनी काय केलं, की एक म्हणजे युक्ती आखली, काय योजना बनवली, तर म्हणजे धर्माचरणाच्या नावाखाली म्हणजे जे कोणी चुकीचं कार्य करत होते आणि धर्म धर्म म्हणून लोकांना सांगत होते, तर ह्या सगळ्या गोष्टींपासून परावृत्त करण्यासाठी त्यांनी एक युक्ती आखली. ती म्हणजे काय, अशा स्वरूपात स्वतःला प्रस्तुत केलं, भगवान बुद्धांच्या स्वरूपात स्वतःला प्रस्तुत केलं. तथा तथाच तद्धर्मम तद्धर्मम तत् यजुस यजुस्ते यथा यथा, असा याचा अर्थ होतो. आणि मग पुढे काय म्हटलंय, हे मैत्रेय मुनींना हे सगळं वर्णन करून जे आहे, मैत्रेय आणि विदुरांचा जो संवाद आहे तर तिथे हे सगळं वर्णन येतं. आणि हे जे आहे तर म्हणजे हा जो संवाद आहे किंवा म्हणजे वेदामध्ये म्हणजे हे जे सगळं म्हणजे वेदामधलं हे सगळं वर्णन आहे किंवा हे जे पवित्र संवाद आहेत, तर ह्याची फलश्रुती काय होते, तर भगवान आणि भगवानांच्या अवताराविषयी जेव्हा जेव्हा आपण श्रवण करतो तेव्हा तेव्हा आपल्या हृदयाची शुद्धी होत असते. म्हणजे हरिकथा काय आहे, आपल्या हृदयाची शुद्धी करणारी आहे. म्हणजे पुन्हा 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 जितक्या वेळा आपण हरिकथा श्रवण करतो तर तितके
आपल्या हृदयाची शुद्धी होत असते, हृदयातले आपले अनर्थ जे असतात नष्ट होत असतात. तर अशा पद्धतीनं हरिग्रथ कथा जी आहे ती आपल्या म्हणजे हृदयाला शुद्ध करणारी आहे. आणि हे सगळं वर्णन जे आहे ते ते जे आहे तर ते भगवान बुद्धांविषयी हे मैत्रेय जे आहे तर त्या म्हणजे त्यांचा जो संवाद आहे तर तिथे हे सगळं वर्णन येतं. तर असं या 3 श्लोकांचं साधारण मतितार्थ आहे. मग आता भगवान बुद्धांनी हे सगळं म्हणजे जे कार्य आहे किंवा हे सगळं नास्तिकवादाचा प्रचार हे सगळं कार्य त्यांनी जरी केलं तरी म्हणजे हे जरी भगवान यांचं कार्य आहे तरी देखील पुढे काय झालं की म्हणजे भगवान यांचा जो अवतार आहे ह्याची जेव्हा समाप्ती झाली त्यानंतर काय झालं की जे धर्माचरणी लोक होते हं, तर त्यांच्यामध्ये थोडंसं गोंधळलेल्या स्वरूपाचं वातावरण होतं. मग त्यावेळेला भगवान शिव जे आहेत ते शंकराचार्यांच्या रूपामध्ये भगवान यांच्या आज्ञेनुसारच शंकराचार्यांच्या रूपामध्ये आले आणि त्यांनी काय केलं मायावादाचा प्रसार केला. आणि त्यांनी काय केलं पुन्हा म्हणजे मूर्तीपूजा आणि म्हणजे जे अर्चविग्रहांची जी सेवा आहे तर ह्या सगळ्यांचा पुन्हा म्हणजे ह्या धार्मिक तत्वांचा भगवान यांच्या त्यांनी पुन्हा प्रचार केला. म्हणजे काय की परिस्थितीजन्य भगवान काय करत असतात की स्वतः अवतरित होतात किंवा कधी कधी त्यांचा एखादा शिष्य अनुयायी भक्त यांच्या माध्यमातून जे आहे तर ते कार्य करत घेत असतात. पण हे सगळं कसं असतं भगवान यांच्या इच्छेवरती अवलंबून असतं आणि भगवान यांचं ते नियोजन असतं त्या परिस्थितीनुसार त्या काळानुसार आणि त्यानुसार हे घडत असतं. मग हे सगळं जे वर्णन आहे ते शास्त्रांमध्ये जे आहे किंवा वेदपुराणांमध्ये याचे संदर्भ आपल्याला मिळत असतील तरच तो आपण अवतार म्हणून स्वीकारू शकतो. अन्यथा आपण तो जो अवतार म्हणजे जो आहे आता आपण कलियुगामध्ये पाहतो की कितीतरी लोक जे आहेत ते स्वतःला भगवान यांचंच म्हणजे रूप आहे किंवा भगवानांचाच अवतार आहे साक्षात भगवत अवतार आहेत म्हणून प्रस्तुत करत असतात. मग त्यावेळेला आपण काय करावं तर आपण जे शास्त्रामध्ये वर्णित अवतार आहेत तेच स्वीकारावेत. म्हणजे कलियुग कसं आहे तर पथभ्रष्ट लोकांचं ढोंगी लोकांचं आहे फसव्या लोकांचं युग आहे असं मानलं जातं असं वर्णन जे आहे तर मग या काळामध्ये आपल्याला भगवान यांच्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर वेदशास्त्र पुराण म्हणजे इथले जे संदर्भ आहेत तर हे भगवानांचे अवतार जे आहेत ते वर्णन करतात आणि असे अवतारच आपण जे आहेत ते स्वीकारावेत असं चैतन्य महाप्रभूने सांगितलं आणि त्यानुसार आपण जे आहे ते त्यांच्या आज्ञेचं पालन म्हणजे केलं पाहिजे. आणि मग असे जे काही आपल्या आजूबाजूला आपल्याला अवतार ऐकायला मिळतात तर ह्या सगळ्या अवतारांच्या म्हणजे काय म्हणतो मायाजालामध्ये आपण फसता कामा नये आणि आपण म्हणजे काय होईल त्यामुळं की हा धोका आहे की आपण अशा चुकीच्या मार्गावर गेल्यामुळं आपल्यासारख्या म्हणजे आपण म्हणजे आधीपासूनच शूद्रातिशूद्र असे जीव आहोत. म्हणजे नारद पंचरात्रामध्ये किंवा नारद मुनीने काय सांगितलं की आत्ताच्या कलियुगातल्या मनुष्याची अवस्था काय आहे तर शूद्रातिशूद्र जीव आहे आणि पुन्हा अशा चुकीच्या मार्गावर गेल्यामुळं काय होईल तर आपल्यासारख्या पतित जीवात्म्यांचं अजून पतन होईल. या कारणास्तव आपण गुरु शिष्य परंपरेनुसार जे काही आपल्याला मार्गदर्शन मिळतं तर त्यानुसारच आपण भक्तिमय प्रेममय सेवेचे भगवानांचे प्रयत्न करावेत आणि त्यानुसार आपल्या गुरुशिष्य परंपरेतले जे आचार्यांनी मार्गदर्शन केले तर त्या मार्गदर्शनानुसारच आपण जे आहे ते आचरण करावं किंवा ते जे ज्ञान आपल्याला गुरुशिष्य परंपरेनुसार मिळत आहे मग ते जे ज्ञान आहे तर म्हणजे ते ज्ञान जे आहे तर ते दिव्य असं ज्ञान आहे आणि ते कृष्णांकडून आलेले आहे आणि जसं आहे तसं म्हणजे ते शुद्ध स्वरूपाचं ज्ञान आहे. तर त्याचा म्हणजे आपण अभ्यास करूया त्यांचा अभ्यास करून अशा शास्त्र पुराणांचा अभ्यास करून आपण भक्ती मार्गावर अग्रेसर व्हायचा प्रयत्न करावा. मग हे या अवतारातून आपण शिकलो तर पुढे जाऊन आपण हा म्हणते हरे कृष्ण. हा इथे आपली बुद्ध अवतार जो आहे आपला तो संपतो इथे. कोणाला काही शंका असतील तर आपण विचारूया. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न असतील शंका असतील तर आपण तर तो अभ्यास करणार आहोत. तर सुरुवातीला थोडीशी आपण
त्याआधी पार्श्वभूमी आपण अभ्यासणार आहोत. पहिला जो स्लाइड होती आपली, तर तिथे आपण छानसं चित्र पाहिलं पहा, कल्की भगवान यांचं. ते पांढऱ्या अश्वावरून येतील आणि तलवार असेल त्यांच्या हातामध्ये, आणि असे भगवान जे आहेत तर त्यांचं खूप सुंदर असं चित्र पाहिलं पहा. मग आता त्यांना एकदा चित्र दाखवूया सगळ्यांना, कल्की भगवान यांचं सगळ्यांनी पाहून घेऊया आधी, है ना. एक एक नंबरची स्लाइड दाखवूया सगळ्यांना. हरे कृष्णा. सर्वांनी पाहिलं असेल पहा, कल्की अवतार असं चित्र आलं. माताजी ती पहिली जी आहे ना इंट्रोडक्शनची ती स्लाइड एकदा फक्त दाखवा सगळ्यांना. हरे कृष्णा. हरे कृष्णा. एक नंबरची स्लाइड आहे ना ती फक्त दाखवा. पहिली पहिली जी सुरुवातीची होती ना, सगळ्यांना पाहून घेऊ देत. हा हे पहा, इथे पांढऱ्या अश्वावरून भगवान जे आहेत ते येतील हातात तलवार घेऊन, आणि अशा पद्धतीने त्यांचं वर्णन आहे, कल्की भगवान. म्हणजे या अध्यायात जो भगवान यांच्याविषयीचं वर्णन येतं 12व्या स्कंदामध्ये, अध्याय 2 जो आहे तर तिथं भगवान यांचं वर्णन येतं. तर या अध्यायात काय सांगितलंय की कलियुगाचे दुष्परिणाम जे आहेत ते सहनशक्तीच्या पलीकडे जेव्हा वाढत गेले, तेव्हा पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते कल्की अवतार धारण करतात आणि अशा अधार्मिक लोकांचा नाश करतात. मग असे जे भगवान कल्की आहेत, तर ते अवतरित होतात कलियुगामध्ये, आणि त्यानंतर पुन्हा सत्ययुगाचा आरंभ होतो. म्हणजे कलियुग प्रबळ झालं की काय होतं, की लोकांमधले म्हणजे सर्व गुण आहेत ना, म्हणजे थोडक्यात चांगले गुण, म्हणजे सत्वगुणाचा ऱ्हासच होत जातो, आणि सगळे गुण म्हणजे अधोगतीला जातात थोडक्यात, म्हणजे आणि मग पाप वाढतं. आणि मग लोक काय करतात, तर वेदामधले जे नियम आहेत तर त्याचं म्हणजे पालन न करता, विधिविधानं जे आहेत वेदामध्ये त्याचं पालन न करता ते काय करतात, नास्तिक बनतात, आणि नास्तिक धर्मच प्रभावी ठरतो. आणि मग काय होतं, तर राजे जे आहेत तर ते देखील चोर डाकू होतात, आणि सामान्य जन तर काय करतात, नीच कार्यामध्ये प्रवृत्त होतात. पहा, आता आपण कलियुगामध्ये आहोत, आणि हा कलियुगाचा सुरुवातीचाच काळ मानला जातो बरं का. म्हणजे 5,000 वर्ष होऊन गेलेत, पण ह्या कलियुगाची खरं तर ही सुरुवातच मानली जाते. म्हणजे कलियुग जे आहे ते 4,32,000 वर्षांचं म्हणजे इतकं मोठं आहे. आणि आताची परिस्थिती अशी आहे की जे व्यासमुनींनी लिहून ठेवले पहा, हे सगळं आपण अनुभवतोय पहा, हो की नाही. म्हणजे आपण कुठल्याही म्हणजे मनुष्यावर टीका करणे हा हेतू म्हणून आपण नको अभ्यासूया, पण जे काही आपल्याला भागवतामध्ये व्यासमुनींनी जे काही वर्णनं लिहून ठेवली, तर ते जसंच्या तसं इथे आपण घडताना पाहतो आहोत. आणि मग इथे वर्णन काय येतं, की सर्वच वर्ण जे आहेत ते शूद्राप्रमाणे आचरण करायला लागतात. आजची परिस्थिती अशीच आहे ना, आणि सर्व गायी शेळ्यांप्रमाणे होतात. म्हणजेच काय, सर्व गायी म्हणजे गायी खरं तर त्यांना गोमाता मानले पहा. हं, आपण सगळ्यांनी समजून घेऊया की कृष्णांना गायी किती प्रिय आहेत पहा. म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या म्हणजे वर्णन येताना कृष्णाविषयीच तिथं गो हा शब्द असतो, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की गायींचं महत्व किती आहे कृष्णांच्या जीवनामध्ये, म्हणजे भगवान कृष्णांना किती प्रिय आहेत. आता पहा, कृष्ण लोकाचं वर्णन आहे तिथं गो शब्द येतो, गोलोक, हो की नाही, गोलोक. मग आता कृष्णांनी ज्या लीला केल्या त्या कुठे केल्या, तर गोकुळ, तिथे पण गो शब्द येतो पहा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर आपण असं पाहिलं, तर तिथे आता भगवान यांचं स्वतःच रूप आहे, म्हणजे तर ते म्हणजे कोण आहेत, गिरिराज गोवर्धन, तिथे पण काय असत, गायी म्हणजे चरत असत पहा, हो की नाही. परत भगवान यांचे जे शुद्ध भक्त आहेत किंवा ज्यांच्यासोबत भगवान यांनी लीला केला त्या म्हणजे कोण आहेत, गोपिका पहा, तिथे पण गो शब्द येतो. म्हणजे अशा आपण प्रत्येक ठिकाणी प्रचिती घेऊ, म्हणजे गो हा शब्द जो आहे तर तो गायींसाठी पण संबोधन असतं, आणि त्याचबरोबर इंद्रियांसाठी पण. इथे आपण विचार करूया भगवान यांना गायी किती प्रिय आहेत किंवा गायींचं महत्व किती आहे. आणि भगवान यांना काय म्हटलं जातं, गोपालक असं म्हटलं जातं, हो की नाही. म्हणजे कितीतरी ठिकाणी आपल्याला अशा शब्दामधून प्रचिती येईल. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून काय आपल्याला समजतं, की गायींचं महत्व, गोमाता म्हटलं जातं, हो की नाही. अनेक
मातांचे जे प्रकार आहेत, वर्णन आहे 6 प्रकारच्या मातांचं भागवतामध्ये पहिल्या स्कंदामध्ये येतं. तर तिथे वेगवेगळ्या मातांमध्ये गोमाता पण एक आहे. म्हणजे ती माता आहे, म्हणजे तिचं आपण संरक्षण करणं किती महत्वाचं आहे. पण आज काय घडतंय, आपण काय पाहतोय, आपल्या डोळ्यांदेखत काय पाहतोय, की बकऱ्यांसारख्या गायी कापल्या जातात. तर किती म्हणजे ऱ्हास झालाय धर्मतत्वांचा, आणि कशा पद्धतीचे नास्तिक लोक बनलेत, आणि म्हणजे कशा पद्धतीची म्हणजे नीच कार्यामध्ये प्रवृत्त झालेले सामान्य लोक आहेत, की आज म्हणजे आताच्या कलियुगामध्ये गायींची अवस्था जी आहे ती बकऱ्यांच्या शेळ्यांप्रमाणे बनली आहे. म्हणजे अशा पद्धतीचं हे कलियुग असेल, अशा पद्धतीचं वर्णन जे आहे ते कलियुगाविषयी येतं. मग आध्यात्मिक आश्रमांचं अवस्था काय होईल, म्हणजे अध्यात्माच्या नावाखाली भोगासक्त मनुष्यांची घरच ती होतील. पहा, आपण अनेक ठिकाणी आजकाल बातम्या ऐकतो, की म्हणजे अशा पद्धतीचे भोगी साधू किंवा भोगी जे आहेत, ढोंगी साधू, पाखंडी यांचं प्रमाण खूप वाढलंय, हो की नाही? तर हे सगळं कलियुगामध्ये अशा घटना घडतील, हे सगळं आधीच लिहून ठेवलंय. पहा, 12व्या स्कंदामध्ये व्यास मुनींनी ते कसे होते, त्रिकालदर्शी होते. त्यामुळं त्यांनी जे काही लिहून ठेवलंय तर ते कसं आहे, वर्तमानात घडणारं, भविष्यात घडणारं आणि भूतकाळात जे घडले सगळं त्यांनी वर्णन इथे केलेलं आहे. पहा, मग आता कलियुगाच्या मग म्हणजे इथे कलियुगामध्ये आणखी काय घडेल, तर पारिवारिक म्हणजे पारिवारिक जे संबंध आहेत, परिवारांमधले जे संबंध आहेत, तर त्यांची म्हणजे त्यांच्या बाबतीत काय होईल, तर विवाह संबंधांपलीकडे ते वाढणारच नाहीत. म्हणजे पारिवारिक संबंध आहेत, तर अशा पद्धतीचं हे कलियुग असेल. आणि मग कलियुगाच्या अंतिम समयी काय होईल, तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान हे अवतीर्ण होत असतात. म्हणजे आता हा भाग आपण इथे समजून घेऊया, की नेहमी हे जे चक्र आहे, म्हणजे असं आपण कोणी वाटून घेऊया नको, की हे कल्की भगवान जे आहेत ते आताच निर्माण होणार आहेत, म्हणजे आताच अवतरित होणार आहेत थोडक्यात, आणि त्यांचा जो अवतार आहे ते म्हणजे तो आताच येणार आहे असं नाहीये, बरं का? तर ही गोष्ट आपण जरा उलगडून समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर हे जे चक्र यांच्या लीलांचं प्रत्येक युगामध्ये, मन्वंतरामध्ये भगवान यांचा कोणता अवतार होणार, तर हे पुन्हा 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 होत असतं. आता हे कसं आपण समजून घ्यायचं, पहा. तर खूप सुंदर भाव होता यशोदा मैयांचा. त्या काय करायच्या, त्यांना आपला म्हणजे कृष्ण भगवान त्यांच्या पोटी म्हणजे प्रत्यक्ष पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांनी जन्म घेतला, म्हणजे त्यांचे सुपुत्र होते. पण त्या ज्या आहेत ते कृष्ण भगवान जे आहेत, की ज्यांच्या लीला कथा त्या म्हणजे जे ऐकत आले होते त्यांच्या पूर्वजांपासून, पूर्वापार काळापासून, तर त्यानुसार कृष्ण भगवान यांच्या माथ्यावरती तिलक असे म्हणजे आहे, आणि म्हणून त्यांसारखंच भगवान यांच्यासारखंच तिलक त्या आपले जे सुपुत्र आहेत, की जे भगवान आहेत, पण भगवान यांनी योगमायेनं त्यांना विस्मरण केलं होतं या गोष्टींचं, आणि त्यामुळं एक सामान्य मुलासारखंच यशोदा मैया त्यांना ज्या आहेत तर त्या सांभाळायच्या. त्यावेळेला त्या तिलक लावायच्या. अशा पद्धतीनं त्यांचं आचरण होतं. आणि मग हे जे आचरण आहे, तर ह्या उदाहरणातून आपण काय समजून घ्यायचं, तर भगवान यांच्या या लीला आहेत त्या पुन्हा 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 घडत असतात. म्हणजे प्रल्हाद महाराज आणि नरसिंह भगवान यांचं प्राकट्य पुन्हा पुन्हा म्हणजे त्या त्या युगानुसार तिथे घडत असतं. भगवान यांचा नरसिंह अवतार घडत असतो, आणि त्यांचे भक्त प्रल्हाद महाराज आहेत त्यांचं म्हणजे प्राकट्य होत असतं. म्हणजे भगवान यांच्या लीलामध्ये जे काही सहभागी असतात त्या सगळ्यांचं प्राकट्य आणि भगवान यांची लीला ती घडत असते. आणि ह्या लीला ज्या आहेत ते पुन्हा पुन्हा चक्र म्हणजे ते चक्र सुरूच असतं. म्हणजे ह्याच्या आधीही अनेक वेळा अनेक ब्रह्मांडामध्ये कल्की अवतार होऊन गेलाय, आणि वेगवेगळ्या ब्रह्मांडानुसार भगवान यांच्या अवताराचं स्वरूप पुन्हा वेगळं असतं. म्हणजे आपला जो पृथ्वी लोक आहे ह्याच्यापेक्षा जे इतर लोक आहेत, तर तिथे म्हणजे इतर जे लोक आहेत, मग तिथले जे म्हणजे दिव्य लोक जे आहेत, तर तिथले जे निवासी आहेत ते पृथ्वी लोकांपेक्षा दिव्य स्तरावर आहेत, म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या दिव्य स्तरावर आहेत. तर तिथं जितक्या दिव्य स्तरावर तिथले निवासी, त्यानुसार तिथल्या लीलांमधलं दिव्यत्व असतं, आणि त्यानुसार भगवान यांचं प्राकट्य होत असतं. म्हणजे इतर ब्रह्मांडामधला किंवा इतर ब्रह्मांडामध्ये जे असे लोक आहेत वेगवेगळे, तिथला अवतार आणि आपल्या ब्रह्मांडामधला अवतार ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे फेरफार
असू शकतो. कारण कारण तिथले जे निवासी आहेत त्यानुसार तिथे लीला घडत असतात. म्हणजे आपल्या थोडक्यात म्हणजे काय की व्यास मुनींनी आपल्याला 18,000 श्लोकांचा भागवत ग्रंथ जो आहे तो दिलाय. पण इतर दिव्य लोकांमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे 1000 श्लोकांचा भागवत पुराण आहे. म्हणजे तिथल्या निवास्यांची जी दिव्यता आहे, म्हणजे शुद्धी जी आहे किंवा त्यांचं शुद्ध स्वरूप जे आहे त्यानुसार जसे शुद्ध भक्त किंवा त्यांचं जे दिव्यत असतं त्यानुसार तिथे लीला घडत असतात. पहा, म्हणजेच काय की हा कल्की अवतार जो आहे तो भगवान यांचा दशम अवतार आहे आणि तो कलियुगामध्ये होतो. आणि त्यानुसार भगवान जे आहेत तर ते कलियुगामध्ये त्यांचं प्राकट्य होत असतं. म्हणजे हा युग अवतार आहे. तर अशा पद्धतीचं अवतरण भगवंतांचं असतं. म्हणजे हा काही आताच पहिल्यांदा घडणार असं नाही. तर त्यामुळे ह्याचं वर्णन आधीपासून जे केलं गेलंय त्यानुसार ते कसे अवतरित होतात, तर कलियुगाच्या अंतिम समयी जेव्हा कलियुगामध्ये म्हणजे अधर्म जो आहे तो अशा पद्धतीने म्हणजे अशा पद्धतीने अधर्माचं जे आहे ते प्रमाण वाढतं आणि इतके लोक अधोगतीला जाऊन पोचतात की तिथलं सत्वगुण पूर्ण संपुष्टात येतो, नष्टच होऊन जातो. अशा पद्धतीची त्यांची कार्य असतात. म्हणजे सर्व प्रकारची पापच त्यांची वाढलेली असतात. आणि तो जो पापाचा भार असतो ह्या पृथ्वीवरचा तो कमी करण्यासाठी थोडक्यात आणि असे जे लोक आहेत म्हणजे असे जे दुष्ट लोक आहेत तर त्यांचा दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवान जे आहेत तर ते अवतरित होत असतात. मग आता भगवान कुठे प्रकट होतील तर ह्या विषयीचं आपण आता वर्णन अभ्यासणार आहोत. हा माताजी, पुढच्या आपण स्लाइडवर जाऊया. हा, मग आता भगवान जे आहेत म्हणजे कलियुगामधले कल्की भगवान जे आहेत तर कलियुगाच्या अंतिम समयी ते शंभल नावाचं ग्राम म्हणजेच काय शंभल नावाच्या गावामध्ये विष्णू यशा नावाचा एक श्रेष्ठ ब्राह्मण आहे. तर त्याच्या घरी प्रकट होतील आणि ते कल्की नाव धारण करतील. आणि त्यांच्या अश्वाचं नाव काय आहे, म्हणजे जो पांढरा अश्व आहे त्याचं नाव काय आहे, देवदत्त नावाच्या अश्वावर आरूढ होऊन येतील आणि त्यांच्या हातात काय असेल, खड्ग असते. म्हणजे तलवार तलवार आणि खड्ग याच्यामध्ये फरक आहे बरं का. तलवारीपेक्षा जरा खड्गाची उंची जी आहे ती जास्त असते आणि त्याचं पात धारदार असतं आणि ते जे खड्ग आहे ना तर ते कसं असतं म्हणजे आपल्या सर्वांना समजण्यासाठी आपण बोलीभाषेत त्याला तलवारीसारखं असं म्हटलं. पण खड्ग म्हणजे काय, तर तलवारीपेक्षा कमनीय असतं ते. म्हणजे आपण जर पाहिलं असेल त्याचं पातं तर जास्त धारदार आणि कमनीय असतं त्याचं पातं, त्याची उंची जास्त असते. आणि त्याची जी मूठ असते ना ती त्याच्यामध्ये प्रचंड शक्ती असते. म्हणजे जो वार केला जातो ना म्हणजे एखाद्यावर तर ते करण्यासाठीचे प्रचंड बल असतं. तर त्याची मूठ असते आणि तो मुठीकडचा भाग असतो ना तो प्रचंड असं सामर्थ्यशाली असतो की त्यामुळे असे सपासप वार करता येऊ शकतात. तर अशा पद्धतीचं भगवान यांचं ते खड्ग आहे. आणि मग असं खड्ग हाती घेऊन भ्रमण करत सर्वत्र भ्रमण करतील भगवान जे आहे ते कल्की वेशामध्ये देवदत्त नावाच्या अश्वावरती स्वार होऊन. आणि ते काय करतील, सर्वत्र भ्रमण करत राजवेश धारण केलेले हे जे चोर डाकू आहेत. म्हणजे काय की आता कसं झालंय कलियुगामध्ये, तर राज्यकर्ते जे आहेत ते म्हणजे जे आहेत तर ते एक प्रकारे चोर लुटारू बनलेत. म्हणजे आणि ते काय करतात, तर एक प्रकारे ते म्हणजे अशा शूद्राती शूद्र म्हणजे लोकांच्या हातात सत्ता गेल्यामुळं ते अशा पद्धतीचं आचरण करतायत राजवेश धारण करून. म्हणजे उच्च पदावर ते स्थानापन्न होत आहेत आणि एक प्रकारे चोर डाकूंसारखं त्यांचं वर्तन आहे. तर असे जे सगळे आहेत कलियुगातले लोक त्या सगळ्यांना म्हणजे त्या सगळ्यांचा नाश करण्यासाठी ते हातात खड्ग घेऊन सर्वत्र भ्रमण करतील आणि त्यानंतर सत्ययुगाची लक्षणं प्रकट होईल. आता हे कधी घडेल नेमकं हे सुद्धा वर्णन केलंय भगवान यांच्या विषयी व्यासमुनींनी. जेव्हा चंद्र, सूर्य, पुष्य नक्षत्र जे आहे आणि बृहस्पती यांचा एकत्र संयोग होतो तेव्हाच सत्ययुगाचा आरंभ होतो. सगळ्यांनी हे लिहून ठेवूया आपल्या नोट्स मध्ये. हा, म्हणजे भगवान हे कधी अवतरित होणार हे भगवान यांच्या इच्छेनुसार तर घडतच. ते कुठल्याही युगामध्ये त्यांच्या इच्छेनुसार म्हणजे ते अवतरित होऊ शकतात. पण भगवान यांचं अवतरित होणं इतकं म्हणजे काय म्हणू आपण
म्हणजे इतकं प्रमाणबद्ध आपण म्हणू किंवा इतकं व्यवस्थित असतं की ह्या काळात ते हे कार्य करतील, अशा लीला करतील आपण म्हणू. तर असं इतकं म्हणजे सुव्यवस्थित असतं त्यांचं कार्य आणि त्यांचं अवतरण, म्हणजे आपल्यासारखी सामान्य जनतेची कल्पनाच नाही करू शकत पहा. तर ग्रहस्थिती कशी होणार हे सुद्धा त्यावेळेला म्हणजे जे आहे, तर त्याविषयीचं वर्णन जे आहे ते व्यासमुनींनी लिहून ठेवलंय, की जेव्हा सूर्य आणि चंद्र आणि पुष्य नक्षत्र आणि बृहस्पती जो आहे, हा, तर ह्यांचा एकत्र संयोग होतो, तेव्हा सत्ययुगाचा आरंभ होतो. आणि मग सत्य, त्रेता, द्वापार, कली या क्रमाने ब्रह्मांडामध्ये कालचक्र फिरत असते. आता सगळ्यांनी समजून घेऊया हा हा भाग. इथे परिस्थिती कशी निर्माण होते पहा. हम्म की क्रम कसं असतं, या कालचक्र कसं असतं, तर पहिल्यांदा सत्ययुग येतं, त्यानंतर त्रेतायुग येतं, आणि त्यानंतर द्वापार युग येतं आणि कलियुग. हे कालचक्र म्हणजे हे कालचक्र आहे. म्हणजे प्रत्येक ब्रह्मांड जे आहे, म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर कर्णोदकशाही जे विष्णू आहेत त्यांच्या श्वास आणि उच्छ्वासातून ब्रह्मांड निर्माण होतात आणि नष्ट केली जातात, बरोबर. मग ही जी ब्रह्मांड असंख्य आहेत, त्या असंख्य ब्रह्मांडामध्ये कशा पद्धतीचं कालचक्र असतं, कशी कालगणना आहे, तर आधी सत्ययुग येतं, मग त्यानंतर काय येतं की त्या सत्ययुगानंतर त्रेतायुग येतो, आणि त्यानंतर द्वापार युग येतं, आणि त्यानंतर कलियुग येतं. पण आता आपण सगळ्यांनी पहा की कृष्णांचा जेव्हा अवतार येतो त्यावेळेला काय होतं, तर आधीच जे आहे, तर म्हणजे म्हणजे सत्ययुग हा जो क्रम आहे, म्हणजे सत्ययुग, त्यानंतर त्रेतायुग, त्यानंतर द्वापारयुग आणि त्यानंतर कलियुग. तर हा म्हणजे कालचक्र जो आहे, म्हणजे हे जे कालचक्र आहे, तर हा क्रम झाला की ज्या वेळेला म्हणजे कृष्णांचा अवतार येतो, म्हणजेच काय, की कृष्ण कधी येतात, द्वापार युगामध्ये येतात भगवान जे आहेत श्यामसुंदर रूपामध्ये. आणि त्यानंतर काय होतं, तर जो आहे कलियुगाच्या आरंभीला भगवान बुद्धांचा अवतार होतो, आणि त्यानंतर काय होतं, तर 10वा जो अवतार आहे, तर तो कल्की भगवान यांचा कलियुगाच्या अंतिम समयी म्हणजे अंत समयी होत असतो. तर तो असा क्रम घडत असतो. म्हणजे आपण सगळ्यांनी हा क्रम लक्षात घेऊया. म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये त्यावेळेला म्हणजे हे जे अवतार प्रकट होणार असतात तेव्हा काय होतं, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. तर ह्याचा संदर्भ भागवताच्या पहिल्या स्कंदामधल्या 3ऱ्या अध्यायामध्ये मिळतो, की वस्तुतः हा क्रम कसा असतो, तर सत्ययुग, त्यानंतर द्वापारयुग, त्यानंतर त्रेतायुग आणि त्यानंतर कलियुग. पण जेव्हा अवतार होणार असतात त्यावेळेला हे कसं घडतं, तर आधी सत्ययुग, त्यानंतर त्रेता येतं, की जिथे भगवान श्रीरामांचा अवतार हा त्रेतायुगामध्ये होतो, त्यानंतर द्वापारमध्ये कृष्ण अवतार होतो, आणि त्यानंतर कलियुगामध्ये की जिथे भगवान बुद्धांचा अवतार होतो, आणि त्यानंतर म्हणजे सुरुवातीला, आणि त्यानंतर कल्की भगवान यांचा. तर असं हे कालचक्र आहे, हे पुन्हा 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 घडतच राहतं. मग आता ह्या पुढे जाऊन आपण अजून काय अभ्यासणार आहोत, की हे कधी होतं, तर जेव्हा सत्ययुगाचा म्हणजे लक्षणं प्रकट व्हायला लागतात, लक्षणं यायला लागतात. ती लक्षणं कोणती आहेत, कशी ओळखायची, तर चंद्र, सूर्य, पुष्य नक्षत्र आणि बृहस्पती यांचा संयोग होतो, म्हणजे एकत्रित येतात एका स्थानामध्ये, एका ग्रहामध्ये, म्हणजे एकत्रित येतात, संयोग होतो. तर त्यावेळेला सत्ययुग जे आहे, तर त्याचा आरंभ म्हणजे त्याचा सुरुवात होणार असते. तर त्यावेळेला कल्की भगवान जे आहेत तर ते अवतरित होतात पहा. तर हे आपण समजून घेतलं. जसं सर्वांना जर आठवत असेल तर वामन अवतार जो आहे, तर तो कधी प्रकट होतो, तर त्यावेळेला आपण पाहिलं होतं की अवकाशामध्ये अभिजित तारा जेव्हा चमकायला लागतो, ज्याचं प्राकट्य होतं, तर त्यावेळेला जे आहे, तर त्या दरम्यान, आणि कधी, तर भाद्रपद महिन्यामध्ये, आणि श्रवण नक्षत्र असतं, आणि त्यावेळेला अभिजित नावाचा जो तारा आहे, तो जेव्हा असा खूप चमकू लागतो, तर त्यावेळेला वामन अवतारामध्ये भगवान जे होते ते प्रकट झाले होते पहा, द्वादशीला. तर हे जसं आपण वर्णन अभ्यासलं तसं इथे जेव्हा चंद्र, सूर्य आणि पुष्य नक्षत्र, तिथे कुठलं होतं, श्रवण, तसं तर इथे पुष्य नक्षत्र आणि बृहस्पती हे जेव्हा यांचा जेव्हा संयोग होतो, तर त्यावेळेला सत्ययुगाचा प्रारंभ होतो, आणि त्याच वेळेला कल्की भगवान जे आहेत तर ते त्यांचं प्राकट्य होतं.
मग आता पुढे जाऊ आपण. आता हा दुसरा श्लोक आहे, हा अभ्यासणार आहोत. तर या श्लोकाचा मग तिचा अर्थ काय होतो, तर आपण तो समजून घेणार आहोत. तर इथे शुकदेव गोस्वामी जे आहेत, तर ते परीक्षित महाराजांना सांगतात की काय सांगतात. जर ती जी भागवत कथा ते कथन करतात परीक्षित महाराजांना, तर तिथे त्यांना आता ते भगवानाच्या अवतारांपैकी कल्की भगवान यांचा जो अवतार आहे त्याचं वर्णन करून सांगतायत. मग ते काय सांगतायत की भगवान जे आहेत, ह्यांचा आता म्हणजे जो कलिकाळाच्या म्हणजे जो जो प्रभाव आहे, तर त्यामुळं कलिकाळाच्या प्रभावामुळे काय झालंय, तर धर्म, सत्य, शौच, सहनशीलता, दया, किंवा आयुष्य, बळ, स्मृती हे सगळं दिवसेंदिवस क्षीण होत जाईल. अशा वेळेला म्हणजे हे जे बलवान कलिकाळ आहे याच्या प्रभावामुळे हे जेव्हा क्षीण होईल, त्यावेळेला कल्की भगवान यांचा अवतार होणार आहे. म्हणजे वर्तमान कलियुग युग जे आहे, तर ह्यामध्ये सगळे गुण जे आहेत ते सगळे क्षीण होत जातील. म्हणजेच काय, धर्माचा ऱ्हास होणार, धर्मतत्वांचं उल्लंघन होईल आणि काय होईल, म्हणजे जे असे श्रेष्ठ अधिकारी व्यक्ती आहेत त्यांची म्हणजे अवज्ञा करणारे लोक निर्माण होतील पहा. मग आता आपण समजून घेऊया की पाश्चात्य जगत आपण जर अभ्यासलं, तर इथं तिथले जे धर्मवेत्ते आहेत तर त्यांना भगवान यांच्या विषयीच्या नियमांचं ज्ञानच नाही आहे पहा, किंवा त्यांना भगवान यांच्या विषयीचं तात्विक ज्ञानच नाही. आणि त्यामुळे ते धर्म आणि विज्ञान असे दोन पक्ष त्यांनी निर्माण केले पहा. हे आपण म्हणजे समजू शकतो. म्हणजे त्यांनी धर्म एका बाजूला ठेवला आणि विज्ञान एका बाजूला ठेवलं. हे कशामुळं, तर त्यांना भगवान यांच्याविषयी ज्ञानच नाहीये. आणि भगवान यांचं म्हणजे कसं कार्य असतं, किंवा भगवान येऊन कशा पद्धतीने लीला करतात, किंवा भगवान यांच्या विषयीचं ज्ञान नाही, किंवा भगवान यांनी जे धर्मतत्व सांगितले त्याचंही ज्ञान नाही. आणि त्यामुळं असे दोन पक्ष निर्माण झाले. आणि या दोन पक्षामध्ये सामंजस्य घडवून आणायला काही लोकांनी प्रयत्न केले, पण ते जे आहे सामंजस्य, त्यासाठी धर्माचे जे सिद्धांत आहेत त्यात त्यांनी परिवर्तन करून टाकलं. म्हणजेच अशा पद्धतीनं असे जे धर्मवेत्ते निर्माण होतात या कलियुगामध्ये, ते काय करतात, आपल्या मनानुसार परिवर्तन करणारे असतात आणि ते आधुनिक चौकटीत विज्ञानाच्या कसे बसू शकेल अशा पद्धतीचे तर्क ते निर्माण करतात. मग आता असे जर तर्क वितर्क भगवान यांच्या कडून जे ज्ञान आलंय, शुद्ध ज्ञान आहे, की ज्याला आपण कृष्ण भक्तीचं विज्ञान म्हणतो, तर असं जे ज्ञान आहे भगवान यांचं वेदामध्ये सांगितलंय, तर ह्याच्याविषयी जर तर्क वितर्क असे मांडले गेले तर गोंधळच निर्माण होतं, गोंधळाची परिस्थिती निर्माण होते आणि अनेक पेच प्रसंग निर्माण होतात. अशाच पद्धतीचं जे वातावरण आहे, तर हे सगळं आपण आता कलियुगामध्ये पाहतो का. आणि मग या विज्ञानवादी लोकांना जर त्यांच्या चौकटीत बसत असतील धर्मशास्त्राचे सिद्धांत, तरच ते मान्य करतात. मग त्यांना तर्क वितर्क देण्यासाठी धर्मवेत्ते मनानुसार त्याचा अर्थ लावून, कल्पनेनुसार तर्क आपल्या मनानुसार लावून त्यांना सांगतात. आणि अशा पद्धतीनं अशा लोकांनाच धर्मवेत्ते म्हणून मानलं जातं. म्हणजे मूळ वेदांचे अर्थ बाजूलाच राहिले आणि जे अर्थ लावणारे लोक आहेत तर ते आपले स्वतःला प्रकांड पांडित्य, म्हणजे असं आपलं स्वतःचं प्रकांड पांडित्य जे ते प्रस्तुत करतात. मग अशा पद्धतीचे अनेक भगवद्गीतेची भाषांतर सुद्धा ह्या भौतिक जगतामध्ये आहेत आणि अजूनही अस्तित्वात आहेत. किंवा जेव्हा श्रील प्रभुपाद यांचं अवतरण झालं, तर त्यावेळेला हीच परिस्थिती असल्यामुळं भगवद्गीता जशी आहे तशी त्यांनी का लिहिली, तर गुरु शिष्य परंपरेतले जे आहेत आपले 32वे आचार्य आहेत श्रील प्रभुपाद, आणि त्यांनी पाहिलं की अशी अनेक भाष्य सगळ्यांनी तर्कांनी आपल्याला लिहिलेली आहेत. पण भगवानांचे जे खरे भक्त आहेत त्यांना भक्तीच्या नेत्रांनी आणि प्रेमाचं अंजन त्यांनीच आपल्याला भगवान यांना जाणता येऊ शकेल, हे आपण ब्रह्मसंहितेमध्ये अभ्यासलंय. आणि मग असे जे भक्त आहेत तेच भगवान यांच्याविषयी लिहू शकतात, भगवान यांना काय सांगायचंय. आणि भगवान यांचे उपदेश जसेच्या तसे गुरु शिष्य परंपरा जी कृष्णांपासून सुरू झाली आपली ब्रह्मोत्व गौडीय परंपरा, ते ब्रह्माजींना त्यांनी ज्ञान दिलं, त्यांनी नारद मुनींना ज्ञान दिलं, नारद मुनींनी जे आहे व्यास मुनींना ज्ञान दिलं, व्यास मुनींनी मध्वाचार्यांना, अशी ती परंपरा जी आहे
या परंपरेमधले अनेक आचार्य जे आहेत आणि ती परंपरा जी आहे ते शिल प्रभुपादांपर्यंत आपण अभ्यासतो. मग असं जे ज्ञान आहे ते अत्यंत शुद्ध दिव्य ज्ञान जसं आहे तसं प्रस्तुत करायचा भाग आपल्या आचार्यांनी केला आणि तसंच शिल प्रभुपादांनी हे सगळं दिव्य ज्ञान आपल्यासमोर प्रस्तुत केलंय. म्हणजे खरं अशा पद्धतीनं भगवानाचं दिव्य ज्ञान जे आहे ते प्रस्तुत होणं आवश्यक आहे. पण हे धर्मवेत्ते काय करतात, त्या विज्ञानाच्या चौकटीत दोन पक्ष निर्माण झाल्यामुळं त्या चौकटीत ते ज्ञान कसं प्रस्तुत करता येईल असा प्रयत्न करतात आणि त्यामुळे खूप गोंधळ निर्माण होतो, प्रसंग निर्माण होतात आणि मग भगवान यांना जे सांगायचंय ते उद्देश लोकच पावतात. म्हणजे जशी परिस्थिती आपण पाहतो की भगवद्गीता अभ्यासताना अर्जुन यांना भगवान यांनी भगवद्गीता रणांगणावरती सांगितली, हो की नाही? मग त्यावेळेला सुद्धा अशीच परिस्थिती झाली होती. भगवद्गीतेचा जो अर्थ आहे म्हणजे भगवद्गीता जी आहे एक प्रकारे लुप्तच झाली होती आणि गुरु शिष्य परंपरा खंडित झाली होती आणि यासाठी गुरु शिष्य परंपरा जी आहे ती पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आणि भगवद्गीता जी आहे ते तिच्या माध्यमातून भगवान यांना जे उपदेश आहेत, आपण पाहिलं भगवद्गीतेचा इतिहास किती पूर्वीपासून भूतलावर उपस्थित आहे, पण ती जी आहे ती लुप्त झाली होती. तर लुप्त होणं याचा अर्थ काय होतो, तर त्या म्हणजे त्याचे जे मतितार्थ आहेत ना, जे उपदेशांचे जे भगवान यांना काय सांगायचंय तर ते बदलले गेले होते आणि ते वेगळ्या स्वरूपात लोकांनी मांडले होते आणि त्याचं व्यापारीकरण केलं गेलं होतं आणि ते अर्थार्जनाचं साधन बनलं होतं. असं जेव्हा होतं त्याला त्याला म्हणायचं लुप्त होणे. तर त्यासाठी भगवान यांनी काय केलं, तर ती पुन्हा प्रस्तुत केली. म्हणजे अर्जुन जरी पहिले श्रोता असले तरी ते आपल्यासारख्या सामान्य जनांसाठी भगवद्गीता आहे आणि आपल्यासाठी ते वरदानच आहे कलियुगासाठी. कारण भगवान जाणतात कलियुगामध्ये कशी परिस्थिती आहे आणि त्यानुसार आपल्यासाठी ते उपदेश त्यांनी कथन केले. आणि मग आता आपण समजून घेऊया की गुरु शिष्य परंपरा त्यांनी का पुन्हा स्थापित केली, ह्याचा संदर्भ इथे कसा आहे ते आपण आपल्याला लक्षात येईल. तर गुरु शिष्य परंपरेमध्ये काय होतं, तर शिष्य उत्तराधिकार परंपरा आहे. म्हणजे एक गुरु आपल्या शिष्याला ज्ञान देतात, जसं त्यांना मिळालं त्यांच्या गुरुंकडून ते जसं आहे तसं आपल्या शिष्याला देतात. मग ते शिष्य काय करतात, ते जेव्हा गुरु बनतात ते आपल्या शिष्याला ज्ञान देतात. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या मनाचं काही घुसडत नाही, मनाचे कुठले तर्क वितर्क घालत नाही. जसं त्यांच्या गुरूंनी सांगितलं तसं पुढच्या शिष्यांना, जसं श्रील प्रभुपादांना आपल्या गुरूंनी त्यांच्या गुरूंनी भक्ती सिद्धांत सरस्वती प्रभुपाद यांनी काय सांगितलं की तुम्ही इंग्लिश भाषेमध्ये पाश्चात्य देशामध्ये जाऊन ह्या वैदिक ज्ञानाचा कृष्ण भक्ती विज्ञानाचा प्रचार प्रसार केला. गुरु आज्ञा प्रमाण म्हणून त्यांनी त्यानुसार केलं. त्यांनी काय सांगितलं, 1935 साली जेव्हा तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा तू काय कर, ग्रंथ ची छपाई कर. श्रील प्रभुपादांनी तसंच्या तसं आज्ञेचं पालन केलं. म्हणजेच काय की आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार शिष्य जे आहे ते कार्य करत असतात आणि त्यांना जेव्हा गुरुत्व प्राप्त होतं तेव्हा ते जसं ज्ञान आले तसंच्या तसं पुढे आपल्या शिष्यांना संक्रमित करत असतात. मग ही जी आहे गुरु शिष्य परंपरा, मग ह्या परंपरेमुळे काय होतं, तर ह्या ज्ञानाचं संरक्षण होतं. ते ज्ञान आहे ते अशुद्ध होऊ दिलं जात नाही. एक प्रकारे सुरक्षित छताखाली म्हणजे गुरूंच्या ते ज्ञान जे आहे तर ते पुढे नेलं जातं. म्हणजे ज्ञानाचं म्हणजे जे आहे तर ते संरक्षण होतं आणि यासाठी परंपरेची आवश्यकता आहे. परंपरेमध्ये ज्ञानाचं संरक्षण होतं आणि ते जसंच्या तसं शुद्ध निष्कलंकित ठेवलं जातं आणि ते जसंच्या तसं पुढच्या म्हणजे आचार्य जे आहेत ते आपल्या पुढच्या शिष्यांना देत असतात आणि त्यामुळं कृष्णांचं जे ज्ञान आहे ते जसंच्या तसं परंपरेद्वारे जे आहे ते सुरक्षित ठेवलं जातं आणि ते योग्य पद्धतीनं जसं कृष्णांना अपेक्षित आहे, जसं कृष्णांनी जसं दिलंय आपल्या शिष्यांना, तसंच्या तसंच ते पुढच्या शिष्यांना दिलं जातं. म्हणजेच काय की कृष्णांच्या इच्छेनुसार जसं अपेक्षित आहे तसंच्या तसं ज्ञान ते पुढच्या शिष्यांद्वारे संक्रमित केलं जातं आणि हेच गुरु शिष्य परंपरेचं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून त्याचं महत्व आहे. आणि हे म्हणजे गुरु शिष्य परंपरा नसेल तर खंडित होईल, तर काय होईल, अशा पद्धतीची बजबजपुरी माजेल. म्हणजे काय होईल, हे ज्ञानाचा वेगवेगळा अर्थ काढतील लोक आपल्या मनानुसार तर्क वितर्क करून. जसं धर्मतत्व वेत्ते आता काय केलं त्यांनी कलियुगामध्ये, की त्या विज्ञान आणि धर्म असे दोन पक्ष बनले अज्ञानामुळं किंवा ज्ञानाच्या अभावामुळं.
भगवान यांच्या विषयीचं ज्ञान चा अभाव असल्यामुळं. आणि त्यामुळे काय झालं, मग ते धर्म ते आहेत ते त्या चौकटीत बसणारं ज्ञान आहे तर ते मांडायचा प्रयत्न करतात. मग त्यांचे मनोतर्क असतात, ते मनोधर्मी पद्धतीचं ते ज्ञान झालं. असं काहीच भगवान सांगत नाहीत. भगवान यांचं जे विषयीचं ज्ञान आहे, भगवान यांची जी वाणी आहे, वेदामधलं ज्ञान आहे, जे उपदेश आहेत, ते अत्यंत म्हणजे व्यवस्थितपणे म्हणजे वेदांच्या माध्यमातून जे आहेत ते मांडले गेलेत. आणि या वेदांवरूनच जे आहेत तर वेदांत सूत्राची रचना व्यास मुनींनी केली. आणि या वेदांत सूत्रांच्या वरूनच भागवत पुराणाचं आताच्या कलियुगामध्ये म्हणजे जे आहे कलियुगाच्या आधी, म्हणजे कलियुग निर्माण होण्याआधी भागवत ग्रंथाची रचना जी आहे ती व्यास मुनींनी केली आहे. पहा, म्हणजे कलियुगापासून सर्व म्हणजे सगळ्या म्हणजे युगामध्ये जे काही घडलंय ते आधी लिहिलंय, आणि जे घडणार आहे म्हणजे कलियुग होणार आहे तर त्याविषयी पण लिहिलं गेलं. म्हणजे भूत, वर्तमान, भविष्य सगळ्यांचं वर्णन जे आहे ते भागवत पुराणामध्ये त्याचा समावेश आहे. मग अशा पद्धतीचं हे जे आहे वर्णन ज्या शास्त्रामध्ये आहे, तर ह्या शास्त्रांना आपण प्रमाण मानलं पाहिजे. तिथं आधीच सगळं वर्णन जे आहे तर ते लिहून ठेवलेलं आहे. आणि ते आणि त्यानुसार घटना घडताना पण पाहत आहोत. म्हणून ही शास्त्र म्हणजे काय आहेत, म्हणजे भगवत पुराण हे काय आहे, तर भगवान यांनी जेव्हा द्वापार युगामध्ये, द्वापार युगाच्या अंती आपला अवतार समाप्ती केली, त्यानंतर भगवान यांचं प्राकट्य या भूतलावर म्हणजे कलियुगामध्ये कशा पद्धतीनं होणार होतं, तर भागवत जे आहे श्रीमद भागवतम किंवा भागवत पुराणाच्या रूपामध्ये, म्हणजे ज्यांच्या गृहामध्ये भागवताचं अवतरण होतं, भागवत ग्रंथ अवतरित होतात, त्यांच्याकडे येतात, त्यांच्यामध्ये त्यांच्या गृहामध्ये प्रत्यक्ष कृष्ण जे आहेत तर त्यांचं अवतरण असतं कलियुगामध्ये. हा भाग आपण समजून घेऊया. आणि ग्रंथ म्हणजे ग्रंथ भागवत म्हटलंय त्याला. आणि असं असे जे ग्रंथ भागवत आहेत ते व्यक्ती भागवत, म्हणजे व्यासमुनी हे 27 अवतार तर आहेतच, पण व्यक्ती भागवती आपण म्हणू, म्हणजे शुद्ध भक्त त्यांच्याकडून जेव्हा आपण समजून घेतो, त्यांनी जे काही लिहून ठेवले ते जेव्हा आपण समजून घेतो, त्यानुसार म्हणजे त्यांनी जे लिहून ठेवलेले संदर्भ प्रमाण आपण त्यानुसार जेव्हा आपण भगवान यांना जाणतो, तेव्हा निश्चितच काय होतं की आपल्याला ते अत्यंत म्हणजे आपण म्हणू की अत्यंत सुसंकलित असं ज्ञान, आणि भगवान यांना जे सांगायचे ते जसंच्या तसं ज्ञान आपल्यापर्यंत, म्हणजे वेदांच्या माध्यमातून भगवान यांना जसं प्रस्तुत केलं ते जसंच्या तसं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतं. आणि असं जे शास्त्रामधलं लिखाण आहे त्याच्यावरच आपण विश्वास ठेवावा, तेच आपण ग्राह्य मानावं. आणि त्यानुसारच भगवान यांचे जे अवतार आहेत ते आपण समजून घ्यावेत आणि स्वीकारावेत, असं चैतन्य महाप्रभूंनी सांगितले, की जे स्वतः भगवान स्वयं कृष्ण म्हणून 500 वर्षापूर्वी अवतरित झाले. आता हा भाग समजून घेऊया आपण, की हे जेव्हा प्रेत प्रसंग असे निर्माण होतात, तेव्हा काहीही प्रमाण नसताना तर्क वितर्क असे शिरतात आणि विज्ञान आणि धर्म यांची सांगड घालायचा प्रयत्न केला जातो. आणि एकीकडे काय होतं की विज्ञानाला म्हणजे विज्ञान जे आहे तर त्याला झुगारतात लोक. आणि म्हणजे पुरातन धार्मिक जे अवडंबर आहे तर त्याला कवटाळून बसतात, म्हणजे अशा चुकीचे तर्क वितर्कानुसार काहीतरी म्हणजे चुकीचे आडाखे बांधतात आणि त्याला म्हणजे त्याला धर्माचा अवडंबर त्याच बनवलं जातं आणि कवटाळून बसतात. आणि मग हे सगळं जे आहे तर ह्या सगळ्यांचा मेळ कधी बसणारच नाही ना, ह्या दोन पक्षांमध्ये कधी सामंजस्य घडणारच नाही. आणि अशा पद्धतीची परिस्थिती ही जी आहे कलियुगामध्ये निर्माण होते पहा. म्हणजे वैदिक सिद्धांतांच्या अभावी भौतिक विज्ञान कसं होतंय, घोर भोगवादाच्या जबड्यात अडकून नष्ट व्हायला लागले पहा. किती म्हणजे सार्थ वर्णन जे आहे भागवतामध्ये केलं गेलं पहा. म्हणजे वैदिक सिद्धांत किंवा वैदिक सिद्धांत आपल्याला आता अभ्यासाला मिळतात, म्हणजे आपण इस्कॉन सारख्या संस्थेच्या संपर्कात आल्यामुळं, म्हणजे केवढं मोठं भाग्य आहे पहा आपलं. पण वैदिक सिद्धांत आणि भौतिक म्हणजे हे जे वैदिक सिद्धांत आहेत त्यांच्या ज्ञानाच्या अभावी आताच्या काळातल्या लोकांची, कलियुगातल्या काळाची, म्हणजे कलियुगातल्या लोकांची अवस्था काय बनली आहे, तर भौतिक विज्ञान जे आहे तर ते घोर भौतिकवादात भोगवादाच्या जबड्यात अडकून नष्ट होत आहे. म्हणजे काय,
तर जे काही शोध आहेत ते आपल्याला भोगवादाकडे नेणारे आहेत. जी काही प्रगती आहे ती भोगवादाकडे नेणारी आहे आपल्याला. आणि आपल्याला असं वाटतं की ती प्रगती केली विज्ञानाने, पण आपल्याला ती भोगवादाच्या जबड्यात अडकवून टाकणारी आहे. आणि त्यामुळं आपलं खरं तर हे एक प्रकारे पतनाचाच मार्ग आहे. आणि पुढे काय होते तर हे तर्क काढणारे जे पाश्चात्य तत्वज्ञान आहे, तर हे लोक कसे बनलेत तर ते त्यांची जी नीतिमत्ता आहे ती सगळी शब्द जंजाळाच्या गर्तेतच अडकून पडली आहे. म्हणजे कोणालाच खरं असं ज्ञान नाहीच आहे वेदांचं, की काय आहे वेदांत मधलं ज्ञान आणि वेदामध्ये काय सांगितलंय. सनातन धर्म म्हणजे काय आणि आत्मा म्हणजे कोण, म्हणजे किंवा आपली काय वास्तविक स्थिती आहे, स्वरूप स्थिती काय आहे ह्याचं कोणालाच ज्ञान नाही. आणि वैदिक सिद्धांताविषयी ज्ञान नाही. आणि हे पाश्चात्य लोक जे आहेत ते अशी काहीतरी गौण नीतिमत्ता आणि शब्द जंजाळ असं त्यांनी वाढवलंय सगळं, आणि त्याच्या गर्तेत ते अडकूनच पडले. अशा पद्धतीचं हे वातावरण बनलंय पहा. सगळ्यांना प्रचिती येईल हे सगळं म्हणजे घडणार आहे हे आधीच लिहून ठेवलंय व्यासमुनींनी, आणि आपण पाहतो आहोत. आपण जर आजूबाजूची परिस्थिती पाहिली तर आपल्याला हे सगळ्यांना लक्षात येईल. मग अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण आहे. आणि मग इथं पहा पाश्चात्य बुद्धिजीवी लोक जे आहेत ते पहा, आता आपल्या भारतातले लोक सुद्धा काय करतात, पाश्चात्यांचं अनुकरणच करतात पहा. म्हणजे या संदर्भात एक छोटीशी कथा श्रील प्रभुपादांच्या चरित्रातली आपल्याला मी म्हणजे आपल्यासमोर मांडू इच्छिते. की श्रील प्रभुपाद जे आहेत त्यांनी काय केलं, हे जे आपले सगळे पाश्चात्य देशातले जे हिप्पी होते ते श्रील प्रभुपादांनी म्हणजे त्यांना सगळ्यांना हिप्पींना भक्त बनवलं. तिथे जाऊन प्रचार प्रसार केला, कृष्ण भक्तीचं विज्ञान त्यांना सांगितलं. कृष्ण म्हणजे कोण त्यांना माहिती नव्हते. अशा लोकांना हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सांगितलं आणि उत्तम उत्तम भक्त बनले जे त्यांचे. तर असे जे मुंडन केलेले जे गोरे भक्त होते त्यांना जेव्हा त्यांनी म्हणजे पाचारण केलं इकडे, आणि ते संकीर्तन करायचे. सगळेजण नाचून गाऊन अशा पद्धतीचं नाम संकीर्तन यज्ञ हे कलियुगाचा धर्म आहे. त्यानुसार ते संकीर्तन करत प्रचार प्रसार करण्यासाठी जेव्हा फिरायचे तेव्हा हे माझे पांढरे हत्ती आहेत असं म्हणायचे संकीर्तन करणारे. म्हणजे हे भूलोकात अवतरलेले असं त्यांनी वर्णन केलं. तर पहा, जेव्हा पाश्चात्य देशातले लोक जे आहेत ते स्वीकारतात एखादी गोष्ट भारतामध्ये, हे जाणून होते श्रील प्रभुपाद, असा उल्लेख येतो त्यांच्या चरित्रामध्ये. तर पाश्चात्य देशाकडून एखादी गोष्ट जेव्हा येते त्यावेळेला भारतातले लोक त्याचं आचरण करतात. तर मग श्रील प्रभुपाद जेव्हा इकडे होते भारतामध्ये तर त्यांचा फक्त एकच भक्ताला त्यांनी दीक्षित केलं होतं, म्हणजे एकच शिष्य बनला होता. पण जेव्हा ते तिकडे पाश्चात्य देशामध्ये गेले त्यांना अनेक अनुयायी 10,000पेक्षा भक्त असे बनले. आणि त्यांनी प्रचार प्रसार केला. आणि त्यांनी जेव्हा भारतामध्ये ह्या भक्तांना पाठवलं तेव्हा त्यांच्याकडे फार कुतूहलाने आश्चर्याने भारतीय लोक बघायचे. म्हणजे खरं तर कृष्ण भक्तीचं विज्ञान आणि कृष्ण भक्ती ही भारतामधलीच आहे. आणि भारतासारख्या देशामध्ये जन्म होणं हे सुद्धा खूप पवित्र आहे. ह्याच्याविषयी पण चैतन्य चरितामृत मध्ये श्लोक येतो, वर्णन येतं असं. म्हणजे भारत भूमीमध्ये जन्म किती पवित्र आहे. आणि असं असताना देखील इथले लोक आहेत ते पाश्चात्यांचं अनुकरण करतात आणि पाश्चात्य शैलीचं अनुकरण करणारे असे बनलेले आहेत. किंवा आताची परिस्थिती पण आपण असे पाहतो. मग असे जे पाश्चिमात्य देशांचं म्हणजे देशातल्या नुसार अनुकरण करणारे लोक होते त्यांच्या समोर हा खूप सुंदर असं उदाहरण होतं. की असे भक्त संकीर्तन, मुंडन केलेले भक्त संकीर्तन करत हरे कृष्ण महामंत्राचा प्रचार प्रसार करणारे होते. आणि ते इतकं प्रभावी माध्यम ठरलं की त्यामुळं कृष्ण भक्तीकडे भारतातले लोक आकर्षित व्हायला लागले. तर ह्यावरून आपल्याला लक्षात येईल की कसं पाश्चिमात्य देशाचं अनुकरण इतर देशांमध्ये होत असतं, किंवा आशियाई देशामध्ये आपण म्हणू असं. तर भारतामध्ये तर हे फार वेळा आपल्याला पाहायला मिळतं. मग आता हे पाश्चात्य बुद्धिजीवी लोक आहेत, तर हे कसे आहेत, तर ते मोठ्या संख्येने भौतिकवादालाच त्यांचं समर्पित जीवन आहे. अशा पद्धतीचं त्यांचं जीवन आहे. आणि मग त्यामुळे काय आहे, तिथं कसं वातावरण आहे की तिथं भौतिकवादाशी संबंधित असल्यामुळे बहुतांश तिथले जे धर्म आहेत त्यांना खरं तर आपण उपधर्म, किंवा आपण उपधर्म पण नाही म्हणू शकणार, त्यांना पंथच म्हणायला पाहिजे, कारण ते मनुष्य निर्मित असे आहेत. तर हे जे आहेत तर यांचं जीवन
अतिरिक्त धर्मांधता आहे किंवा अवैध पंथ आहेत, त्याला पंथ म्हणायचं. आणि ते अवैध पंथ म्हणले कारण ते मनुष्याने निर्माण केलेले आहेत. उपधर्म कधी म्हटलं जातं तर धर्मानुसारच धर्मतत्व जी आहेत तर ती तिथे काही तत्व तिथं जे आहेत तर त्यांचं पालन प्रचलित असतं. म्हणजे बौद्ध धर्म हा उपधर्म मानलाय आपण. बुद्ध यांचा अवतार अभ्यासलं की भगवान बुद्धांनी काय केलं, नैतिक शिकवण थोडी नैतिक उपदेश दिले आणि पशुहिंसा बंद केली. मग त्यांनी हे जी शिकवण आणि हे जे उपदेश दिले तर ह्याला उपधर्म म्हणून तो प्रस्तुत केला. म्हणजे ह्याला म्हणायचं उपधर्म की जी धर्मतत्वांवर म्हणजे आचरण करत असणारा जो भक्त असतो एखादा, तर त्याच्यासाठी पहिली पायरी असते भक्ती मार्गावर जाण्यासाठी आणि म्हणून त्याला उपधर्म म्हटलं जातं. पण इथं जे आहे ते अवैध पंथ निर्माण जाते. पंथ कुणाला म्हणायचं, जे मानव निर्मित धर्म जो असतो त्याला म्हणायचं पंथ. आणि मग ते अवैध म्हणजे मनानुसार तर्क वितर्क करून ते बनवले गेले. अशा पंथांचं आणि गूढविद्या म्हणजे ती पण त्याचा गूढविद्येचा गैरवापर अशा पद्धतीनं बहुतांशी धार्मिक तत्व इथे या कलियुगामध्ये आणि पाश्चिमात्य बुद्धिजीवी वर्ग जो आहे तो अशा पद्धतीनं त्याचं आचरण करत असतो किंवा धर्मांधता असते इथे. आणि त्यामुळे काय होतं की धार्मिक जीवन म्हणजे धर्मांधता असते आणि ते चुकीच्या गोष्टींचं अवडंबर केलं जातं किंवा अशा चुकीच्या गोष्टींना कवटाळून बसलेले असतात लोक, असं सगळं वातावरण इथं निर्माण झालंय. आणि त्यामुळे सर्वसामान्य भक्तांना म्हणजे भगवत विज्ञानाविषयी इतकं अज्ञान आहे की कृष्ण भावनामृत आंदोलन जे आहे तर त्याला सुद्धा ते अवैधच समजतात. म्हणजे ही परिस्थिती जी आहे ती अशी बनली की कृष्ण भक्त जर एखादा प्रचार प्रसारासाठी गेला तर त्याला सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात. आपण ऐकतो भक्तांकडून. म्हणजे का तर इतकं नास्तिकतावाद आणि इतकं म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन आपण म्हणू की अज्ञान आहे कृष्ण विषयीचं किंवा भगवत भक्ती विषयीचं किंवा भगवत विज्ञानाविषयीचं, की त्यामुळं हे जे लोक आहेत ते इतके भोगवादी आहेत की ते ते स्वीकारतच नाही भगवान यांच्या विषयी जे काही ज्ञान आहे त्याला. आणि त्यामुळं काय होतं की त्याला सुद्धा या अवैध पंथामध्ये किंवा अशा कुठल्या तरी म्हणजे धर्मांधतेमध्ये गणलं जातं. आणि हीच खरी शोकांतिका आहे. म्हणजे आताच्या काळातल्या लोकांमध्ये, अशा भोगवादी लोकांमध्ये कृष्ण भक्तीच्या विज्ञानाला सुद्धा असंच पाहिलं जातं पहा. आणि त्यामुळं ईश्वराचा जो मार्ग आहे त्या मार्गावर कसं आपण मार्गक्रमण करायचं ह्याविषयीचं जो ज्ञान देणारा मार्ग आहे किंवा विधी सांगणारा जो मार्ग आहे तोच क्षीण होत चाललाय. आणि म्हणून भागवत धर्म हा जो ही तत्व जी निर्माण केली चैतन्य महाप्रभूंनी, तर याचा प्रचार आणि प्रसार कशासाठी आहे तर अशा धर्मविहीन लोकांना पुन्हा धर्माच्या म्हणजे जी धर्मतत्व आहेत त्यांच्या विधिविधानानुसार म्हणजे ती तत्व पालन करून त्यांना पुन्हा भक्ती मार्गावर आणण्यासाठी, अशा पतित जीवांना भक्ती मार्गावर आणून त्यांची शुद्धी होण्यासाठी आणि त्या जीवांचं कल्याण होण्यासाठी भागवत धर्माचा जो प्रचार आहे चैतन्य महाप्रभूंनी केला पहा. तर हे सगळं आपण समजून घेतलं तर अशा पद्धतीनं कलियुगामध्ये वातावरण असेल. मग आता सत्ययुग पण कसं आहे, क्षीण होत आहे. म्हणजे काय, लोकांना सत्य काय आहे ह्याचंच ज्ञान नाही आहे पहा. म्हणजे काय तर आपण थोडक्यात समजून घेणार आहोत की म्हणजे भगवान यांच्या विषयीच्या ज्ञानाअभावी केवळ म्हणजे जे सापेक्ष सत्य म्हणतो ना, म्हणजे भौतिक स्तरावरचं सत्य आहे ना, तर असं संपादन करून आपल्या जीवनाचा उद्देश आपल्याला कधीच समजणार नाही. म्हणजे काय तर कलियुगामध्ये सत्य क्षीण होत चाललंय याचा अर्थ असा घेतला जातो. म्हणजेच काय आपण समजून घेऊया की भगवान यांच्या विषयीचं जे दिव्य आणि शुद्ध ज्ञान आहे ना, म्हणजे भगवान यांचे प्राकट्य कसं होतं, भगवान कसं कार्य करतात, हे सगळं जे ज्ञान आहे हे केवळ भौतिक स्तरावर आपल्याला जाणून घेऊन आपल्या मानवी जीवनाचा जो उद्देश आहे तो आपल्याला जाणता येणार नाही. भगवान यांना आपल्याला कसं जाणलं पाहिजे, जन्मकर्मच मे दिव्यम म्हटलंय हो की नाही. तर म्हणजे काय, भगवद्गीतेमध्ये हा श्लोक येतो, आपण पाहतो 4थ्या अध्यायामध्ये भगवान कसे प्रकट होतात किंवा हे सगळं वर्णन आहे, भगवान कसं कर्म करतात, कसं कार्य करतात. मग हे जाणल्याशिवाय आपल्याला
आपल्या मानवी जीवनाचं अंतिम ध्येय किंवा सर्वोच्च ध्येय काय आहे हे जाणताच येणार नाही भौतिक स्तरावर. पण हे भौतिक भोगी लोक काय करतात, अशा पद्धतीनंच जाण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यामुळे मग असे जे लोक आहेत तर त्यांचं म्हणजे त्यांचं काय आहे हे पतनच आहे. म्हणजे काय की ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण काय समजून घेतो आहोत की सत्य, क्षमा, सहनशीलता म्हणजे हे जे ब्राह्मण वर्णाचे गुण आहेत पहा, 18.42 हा जो श्लोक आहे भगवद्गीताचा, तर त्यामध्ये हे सगळे ब्राह्मण वर्णाची म्हणजे जी गुणवैशिष्ट्ये आहेत ती सांगितली गेली आहेत. तर ह्या सगळ्या तत्वांचा ऱ्हासच झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच काय की असा जो व्यक्ती असतो तर तो कसा असतो, तर ह्या सगळ्याचं वर्णन त्या श्लोकामध्ये येतं. मग असा जो व्यक्ती आहे तर तो या तत्वांचं म्हणजे पालन करत असतो. म्हणजे तो म्हणजे तपस्या आहे एक प्रकारची. त्यानंतर म्हणजे एक एक प्रकारे सहिष्णुता किंवा सत्याविषयीची निष्ठा आहे. म्हणजे असे वेगवेगळे गुण जे आहेत ब्राह्मण वर्णाचे. हम्म. त्यानंतर म्हणजे शौच आहे किंवा क्षमा आहे. म्हणजे हे सगळे जे गुण आहेत, गुणवैशिष्ट्य आहेत, तर या सगळ्यांचा ऱ्हास क्रमाक्रमाने होत चाललाय. आणि अशा पद्धतीनं म्हणजे आध्यात्मिकता किंवा म्हणजे जी आहे तर ती नष्ट होत चालली. म्हणजे काय की आत्मसंयम आहे किंवा शांती वृत्ती आहे. त्यानंतर तपस्या आहे एक प्रकारची. ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचे कितीतरी गुणवैशिष्ट्य आहेत. त्यानंतर सहिष्णुता, त्यानंतर सत्यनिष्ठा जी आहे, त्यानंतर विज्ञान म्हणजे काय, तर भगवत भक्तीचं जे विज्ञान आहे त्याचं प्रत्यक्ष म्हणजे धर्माचरण म्हणजे आपण म्हणतो किंवा आचरणाच्या स्तरावरचे म्हणजे जे आपण किंवा कृतीच्या स्तरावरचं जे आचरण असतं त्याला म्हणायचं विज्ञान. भगवत भक्तीचं जे विज्ञान आहे म्हणजे काय, तर आचरणाच्या स्तरावर त्याला उतरवणं. तर असा व्यक्ती आचरण करत असतो. आणि मग ज्ञान म्हणजे काय, तर शास्त्रांमधलं ज्ञान, शास्त्रांनी प्रस्तुत केलेलं ज्ञान. आणि मग धार्मिकता म्हणजे काय की जीवात्मा जो आहे तर त्याचा धर्म काय आहे, जीवात्मा हा सनातन अंश आहे भगवानाचा. मग त्याचा धर्म काय, आपल्या स्वामींची सेवा करणं. मग ती सेवा कशी करायची, शास्त्रामधून ज्ञान घेऊन म्हणजे साधू गुरु शास्त्र यांच्याकडून ज्ञान घेऊन आपण सेवक भावानं सेवा करणं. आणि ती सेवा करण्यासाठी मग आपल्या अंगी काय पाहिजे, आत्मसंयम पाहिजे, त्यानंतर शांतीप्रिय वृत्ती पाहिजे, तपस्या पाहिजे आपल्यामध्ये, शौच हवं आपल्यामध्ये, क्षमा आपल्यामध्ये, क्षमाशीलता हवी, त्यानंतर आपल्यामध्ये आत्मसंयम हवा. मग त्यानंतर आपण सहनशील असलं पाहिजे, सत्यनिष्ठ असलं पाहिजे, आणि सहिष्णुता म्हणजे आपल्याला करुणा, दया वाटली पाहिजे. मग हे सगळे जे गुण आहेत हे आपल्यामध्ये येणं आवश्यक आहे. मग अशी जी गुणवैशिष्ट्ये आहेत त्या सगळ्यांचा ऱ्हास या कलियुगामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे पहा. म्हणजे हे जे सगळं आहे तर हे सगळं क्षीण होते. आणि मग स्वतःला शुद्ध म्हणजे करायचं असेल तर हरिनामाचा जप करूनच आपण आत्मशुद्धी करणं आवश्यक आहे. म्हणजे काय की मन हे नाही तर क्रोध, द्वेष असे जे विकार आहेत या सगळ्या षडविकारांना बळी पडेल. आणि त्या बुद्धीचा तर ऱ्हासच होईल. आणि सगळे जीवात्मे जे आहेत त्यांचा संबंध खरं तर भगवान यांच्याशी आहे, नित्य संबंध आहे. आणि परमेश्वरांच्या मध्येच हे स्थित आहेत. पण नास्तिकवादाच्या प्रभावामुळे काय होतंय की ही सगळी एकात्मताच धूसर होत चालली. आणि त्यामुळं दयाबुद्धी सुद्धा नष्ट होत चालली. आणि परोपकार सुद्धा स्वतःच्या फायद्यासाठीच केला जातो पहा. म्हणजे अशा पद्धतीचे लोक जे आहेत ते खरं तर म्हणजे स्वतःवर सुद्धा दया दाखवित नाहीत. म्हणजे मद्यपान किंवा मादक पदार्थांचं सेवन, तंबाखू, मांसाहार, लैंगिक स्वैराचार म्हणजे या सगळ्या तुच्छ भोगांना बळी जाऊन ते काय करतायत, एक प्रकारे स्वतःचं पण पतन करतायत पहा. तर अशा सगळ्या म्हणजे त्याला काय म्हटलंय तर आत्मनाशकारी व्यसनामुळं काय होत आहे तर मानवाचं आयुष्य सुद्धा कसं आहे, क्षीण होत चाललंय पहा. म्हणजे या सगळ्या लोभापायी म्हणजे विज्ञान काय करतंय की मनुष्याचं आयुष्य वाढवते असा भ्रम प्रसारित करतात हे सगळे शास्त्रज्ञ बरं का. अशी औषधं निघालीत, तशी अमुक प्रकारचं औषध निघालंय किंवा तमुक प्रकारचं औषध, अशा पद्धतीचे शोध विज्ञानाने अनेक अनेक लावलेत. आणि त्यामुळं एक प्रकारे प्रचार काय करतंय विज्ञान की
आयुष्य खरं तर मनुष्याचं क्षीण होत चाललंय. पण प्रचार कसा केला जातोय की मनुष्याचं आयुष्य आम्ही वाढवत आहोत, असं भ्रम पसरवून केलं जाते. आता गर्भपाताने हत्या जितकी होतीये, तर ती त्याची आपण गणनाच करू शकत नाही पहा. आणि म्हणजे हे गर्भपातामुळं इतक्या हत्या केलेल्या म्हणजे आहेत, इतक्या घडलेल्या आहेत कलियुगामध्ये. हे जरी आपण एका बाजूला ठेवलं, म्हणजे हे वजा केलं, तरी सुद्धा कलियुगामध्ये आयुष्य वाढलं नाही. उलट कलियुगामध्ये काय झालंय, तर आयुर्मान जे आहे तर त्याच्यामध्ये घट झाली आहे पहा. तर हा सगळा जो आहे लोकसंख्येचा जो आराखडा आहे, तर त्याच्याविषयीची वर्णनं आपल्याला पाहायला मिळतील पहा, गुगल केलं तर. म्हणजेच काय, की कलियुगामध्ये शारीरिक सामर्थ्य सुद्धा म्हणजे बल सुद्धा म्हणजे जे आहे ते क्षीण होत चाललंय. म्हणजे वेदामध्ये असं म्हटलं होतं की पूर्वीच्या युगात मनुष्य, पशु, वनस्पती हे आकाराने मोठे बलवान होते. तर कलियुगात काय होईल, शारीरिक बळ आणि सामर्थ्य क्रमाक्रमाने नष्ट होत जाईल. आणि मग ह्या युगात स्मृती म्हणजे स्मरणशक्ती आपली क्षीण होत जाईल. म्हणजे ह्या युगामधली स्मृती अतिशय म्हणजे पूर्वीच्या युगामध्ये म्हणजे कलियुगाच्या आधीच्या युगामध्ये म्हणजे सत्ययुगामध्ये अत्यंत स्मृती तीक्ष्ण होती. म्हणजे सगळं जे काही असेल ते त्यांचं स्मरणात राहायचं. मग त्याच्यापेक्षा अजून ती म्हणजे तिची तीक्ष्णता कमी होत गेली त्रेता, मग त्यानंतर द्वापारमध्ये, आणि कलियुगामध्ये एकदमच स्मृती जी आहे ती क्षीण होऊन गेली. आणि त्यामुळे काय झालंय, की कलियुगामध्ये सगळे त्याचे म्हणजे विपरीत परिणाम त्यामुळे पाहायला मिळतात. पूर्वी कसं होतं, की लोकांची स्मरणशक्ती चांगली असल्यामुळे ज्ञान विज्ञान हे लिहून न ठेवताही सुरक्षित होतं. पण आता आपली परिस्थिती अशी आहे की आपल्याला लिहून ठेवलेलं सुद्धा स्मरण होणं अशक्य आहे. म्हणजे आताचं युग कसं आहे, हे जे आहे ते पथभ्रष्ट लोकांचं, अल्पायू, अल्पमेधसाम आणि स्मरणशक्ती कमी असलेलं अल्पबुद्धी लोकांचं हे युग आहे, असं कलियुगामधलं कलियुगाविषयी हे वर्णन जे आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतं. मग अशा पद्धतीचं जेव्हा वातावरण बनतं, त्यावेळेला या कलियुगाच्या अंती कल्की भगवान जे आहेत ते अवतरित होतील. आणि ते काय करतील, तर अशा दुष्ट लोकांचा विनाश करण्यासाठी ते अवतरित होतील, असं आपण अभ्यासलं. जे 12.2 म्हणजे 12.2 म्हणजे 12वा जो अध्याय आहे त्याचा 12व्या स्कंदातला दुसरा जो अध्याय आहे, तर त्यातला जो पहिला आणि दुसरा श्लोक आहे, तर त्याविषयीच आपण वर्णन आता आपण अभ्यासलं. आता 5 वाजले आहेत, तर आपला म्हणजे जो क्लासचा वेळ आहे तो समाप्त होतोय. तर कोणाला काही शंका असतील तर आपण विचारूया. आतापर्यंत जे अभ्यासलंय ह्याच्यामध्ये भरपूर स्लाइड्स आहेत, तर तो आपण जो पुढचा अभ्यास आहे उर्वरित श्लोकांचा आणि कल्की भगवान यांचं अवतरण आणि त्यांचं कार्य कसं घडणार आहे याविषयी कल्की अवताराविषयीचं वर्णन आहे. तर ते आपण आता पुढच्या अध्यायामध्ये अभ्यासणार आहोत. आपण इथे थांबूया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. कोणाला काही शंका असेल तर विचारूया. हरे कृष्ण. आपण वैष्णव